आवाज माझा कमी आहे मला वाटतं. तुमचा स्क्रीन शेअरिंग नाही दिसत आहे बघते. हा, आलं, दिसतंय. हा, आवाज पण आला माझा. हो, आवाजही आला. हा, तेच आवाज मी जरा बारीक होता. प्रार्थनेने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्ति. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपीश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो ओम कृष्ण विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम राम. हरे हरे. हरे कृष्णा. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. एक सेकंड. मला वाटतं आपण 15व्या अध्यायाचे 7 श्लोक केलेले का हो, 7 श्लोक कंप्लीट केले. पूर्ण झाले होते. येस येस. तर आपण 8व्या श्लोकावरती आहोत. आपण 7व्या श्लोकामध्ये बघितलंय ममई तुम्ही वांश. नेहमी म्हणता तो श्लोक आहे, मयी वांशो जीव लोके. येस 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 येस. ममई वांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षति. तर इथे भगवंत सांगतायत ममई वांशो, माझेच अंश आहात तुम्ही. भगवंतांचेच बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. आणि म्हणून आपण जे 13वा अध्याय बघितलंय की आध्यात्मिक आहोत. मूळ अध्यात्म म्हणजे आत्मा म्हणजे आध्यात्मिक आत्मा. जो जीवात्मा आहे तो आध्यात्मिक आहे. आणि म्हणूनच कारण आपण भगवंतांचे अंश आहोत, भगवंत नाही आहोत. म्हणून पुन्हा इथे जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितले अचिंत्य भेद अभेद, कारण इथे आपण क्वालिटेटिव्हली भगवंतांसारखे आहोत, कारण आपण भगवंतांचे अंश आहोत. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणून भगवंत इथे स्वतः सांगतायत बद्ध जगातील जीव. कारण या बद्ध म्हणजे काय, कारण या भौतिक प्रकृतीमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण सत्व रज तमो गुणाच्या अशा या गुणांच्या प्रभावाखाली आहोत. आणि जसं आपण या प्रकृतीत येतोय आपण बद्ध होतोय. कारण जसं आपण 14व्या अध्यायात बघितलं, सात्विकता आपल्याला बद्ध करते, कुठेतरी ज्ञानाने आणि सुखाने बांधतीये. राजसिकता आपल्याला कुठेतरी अपेक्षेने आणि आकांक्षेने आणि त्या वासनेने बांधतीये. आणि तामसिकता सुद्धा कुठेतरी अज्ञानाने आणि अहंकाराने. आणि तामसिकता म्हणजे कुठेतरी फक्त तिथे अज्ञानाचा अंधकार आहे पूर्ण. आणि त्यामुळे तो जीव बद्धच आहे. आणि म्हणून जो ट्रान्सपरंट असा पावसाचा थेंब आपण म्हटलं मातीत मिसला की कसा चिखल होतो, त्याचप्रमाणे या जीवाचा आहे. हा आध्यात्मिक जीव, हा भगवंतांचा अंश असलेला जीव भगवंतांचं विस्मरण होतंय आणि तो या भौतिक प्रकृतीमध्ये बद्ध होतोय. आणि का, कारण त्याच्या कर्माने बद्ध होतोय, कर्माने बांधला जातोय. कारण ते कर्माची फळं भोगायची आहेत. आणि कर्माची फळं भोगायची आहेत, त्यामुळे त्याच्या परिणामांच्या ज्या म्हणजे त्याचे जे काही परिणाम आहेत, त्यांचे भोग आहेत, तेही भोगायला पाहिजे. आणि म्हणून मग ती कर्माची फळं हवी आहेत, तर त्या कर्माच्या बंधनात अटकायला लागते. अशा प्रकारे या बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. मग मनासहित 6 इंद्रिय कुठली, तर 5 ज्ञानेंद्रिय. कारण आपली आपली जिव्हा, आपले डोळे, आपली नाक, आपली कान आणि आपली त्वचा, काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचंय, कसले वास आवडत आहेत आणि कशाचा स्पर्श हवा आहे, हे कशाने ठरवायचंय, आपणच ठरवायचं आहे. आणि म्हणून इथे भगवंतांनी आपल्याला खूप सुंदररित्या समजावलेलं आहे की ही इंद्रिय म्हणजे इथे आपल्याला उदाहरण देताना नक्की मी थोडंसं इथे याविषयी जास्त थोडंसं सांगावंसं वाटेल. कारण जसं आपण कीटकांना बघतो, हो, म्हणजे जे किडे असतात, ज्या किड्यांना लाईटाचा ऍक्च्युली लाईट त्यांना हानिकारक आहे, पण तरी पण ते त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात. कारण त्यांचा जो एक सेन्स असतो ना, तो अतिशय काय म्हणतात ना त्याला, प्रचंड त्याच्यामध्ये पॉवर असते. आणि त्यामुळे तो इतका त्यांना खेचून नेत असतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की ती तिथे आकर्षिली जातात. माहिती आपण मरणार आहोत त्या, आपण त्या लाईटाकडे आकर्षिले जातोय, तरी त्या लाईटाकडे आकर्षणारे किडे तिथेच जातात आणि तिथेच मरतात.
त्याचप्रमाणे आपण बऱ्याचदा बघतो की तरणाला कशा प्रकारे केलं जातं, की मग तो आवाज माहितीये की हा आवाज कुठेतरी आपल्याला डेंजरमध्ये टाकणार आहे, तरी पण त्या आवाजाच्या दिशेने तो धावतो आहे. त्याचप्रमाणे आपण पंखांमध्ये पंकडी म्हणतात ना, पाकळ्यांमध्ये एखादा भुंगा त्याला माहिती आहे की त्याच्यात आपण गुदमरून मरणार आहोत, पण तरी पण त्या वासाकडे आणि त्याच्याकडे आकर्षिला जातोय, कारण ते सेन्स इतके पॉवरफुल आहेत की त्याच्यामुळे त्याच्यावर कंट्रोल करता येत नाहीये. असा एक सेन्स या प्रत्येक अॅनिमल्स म्हणजे हे सगळे जे काही कीटक मुंग्या ह्यांचा प्रत्येकाचा आहे. मग बघा की आपण किती डेंजरस आहे आपल्यासाठी, की आपली ही पाचही ज्ञानेंद्रिय प्रचंड पॉवरफुल आहे. जर आपण त्याला थोडं जरी त्याच्या आहारी गेलो, त्या इंद्रियांच्या आहारी गेलो की संपलो. कारण आपल्याला हे हवंय, ते हवंय, तसं हवंय, तसं हवंय, की गेलो आपण त्याच्या बुद्धीचा नाश व्हायला आणि त्या मनाचं कुठेतरी भ्रमात जायला आपल्याला वेळ नाही लागणार. म्हणून तिथे कुठेतरी त्या इंद्रियांवर ताबा मिळवायचा आहे. त्या इंद्रियांच्या कह्यात न जाता त्या मनाला त्या इंद्रियांवर ताबा मिळवायचा आहे आणि त्या मनाला त्या बुद्धीला त्या मनावरती ताबा. अशा प्रकारे आपल्याला ते जे रथाचं चित्र आहे ते मला अत्यंत खूप प्रचंड प्रिय आहे, की तिथे आपल्याला कळतं की ते 5 घोडे म्हणजे 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि त्या दोऱ्या ज्यांनी ते बांधलेले आहेत ते मन आहे आणि ती बुद्धी तिथे सारथी बनलेली आहे. आत्मा बसलेला आहे तिथे, पण त्या आत्म्याकडे लक्षच नाही, कारण शरीर, मी म्हणजे फक्त शरीर आहे, मी शरीर आहे, शरीर आहे, आत्म्याकडे लक्षच नाही, जो परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणून आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे की आपल्याला या अंश असलेला, की इथे भगवंतांनी सांगितलंय मांजर, कुत्री, मनुष्य, प्राणी इत्यादी जीवच नव्हे, तर या प्राकृत जगताचे ब्रह्मदेव, भगवान शंकर, विष्णू इत्यादी महान नियंत्रकही भगवंतांचे अंश आहेत. ते सर्व अनित्य नसून शाश्वत आहे. या श्लोकातील कर्षती, संघर्ष करणे, हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. बद्ध जीव हा जणू काही लोखंडांच्या साखळ्यांनी बांधला गेला आहे. तो मिथ्या अहंकारांनी बांधला गेला आहे आणि मन त्याला संसारात संघर्ष करण्यास, भाग पाडण्यास प्रमुख कारण आहे. जेव्हा त्यांचं मन सत्वगुणामध्ये स्थित असते तेव्हा त्यांचे कर्म लाभप्रद असते. रजोगुणामध्ये स्थित असते तेव्हा त्यांचे कर्म कष्टप्रद असते आणि तमोगुणामध्ये असते तेव्हा तो क्षुद्र जीवयोनीत भ्रमण करीत असतो. तरीही या श्लोकावरून स्पष्टच आहे की बद्ध जीवावर मन व इंद्रियांसहित भौतिक शरीराचं आच्छादन आहे आणि जीव मुक्त झाल्यावर हे भौतिक आच्छादन नष्ट होते, कारण जीव नश्वर आहे हो. कारण शरीर नश्वर आहे, परंतु आत्मा हा अविनाशी आहे. परंतु त्याच वेळी त्याचा आध्यात्मिक देह त्याच्या मूळ स्वरूपात व्यक्त होतो. माध्यान्नी नायन श्रुती मध्ये पुढील माहिती मिळते. स एवा एष ब्रह्मनिष्ठ इदम शरीरम मर्त्यमतिसृज्य ब्रह्माभिसंपद्य ब्रह्मणा पश्यति ब्रह्मणा शृणोति ब्रह्मणै वेदम सर्व मनुभवती. याचा अर्थ दिलेला आहे, जेव्हा जीव या प्राकृत देहाचा त्याग करून वैकुंठ लोकात प्रवेश करतो तेव्हा त्याला त्याचे आध्यात्मिक शरीर प्राप्त होते. आपल्या आध्यात्मिक शरीराद्वारे तो भगवंतांना समोरासमोर पाहू शकतो. तो भगवंतांशी प्रत्यक्षपणे बोलू शकतो, ऐकू शकतो आणि त्यांना तत्वतः जाणू शकतो. स्मृतीवरूनही असं कळून येतं की वसंती यत्र पुरुषः सर्वे वैकुंठ मूर्तयः. वैकुंठ लोकामध्ये जीव हा भगवंतांच्या दिव्य शरीरासारख्याच शरीरामध्ये वास करतो. शारीरिक रचनेचा विचार केल्यास भगवंतांचे विभिन्न अंश असणाऱ्या जीवांमध्ये आणि विष्णुमूर्तीच्या विस्तारामध्ये मुळीच भेद नसतो. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर भगवंतांच्या कृपेमुळे जीवाला मुक्तीनंतर आध्यात्मिक देहाची प्राप्ती होते. इथे आध्यात्मिक देहाची बघा, म्हणजे वैकुंठ आणि गोलोक वृंदावन हे जे 2 धाम आहेत, वैकुंठ धाम इथे गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्या भौतिकतेमध्ये परत फिरून यावं लागत नाही आणि म्हणूनच तो आध्यात्मिक जे देह मिळतो, जिथे तुम्ही भगवंतांच्या सान्निध्यामध्ये असता, जिथे तुम्ही भगवंतांच्या सेवेमध्ये असता. आणि म्हणून त्या भक्ताला काहीच दुसरं नको असतं. त्याला जगतानाही, म्हणजे जीवन जगतानाही आणि हे देह टाकल्यावरही त्याला त्या भगवंतांच्या सेवेमध्येच हवं असतं. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो ना की तुम्ही जेव्हा ईशोपनिषद आणि मला वाटतं भक्ती रसामृत सिंधूमध्ये आहे की कशा प्रकारे भगवंतांचा मग ते सान्निध्य, सामिप्य आणि अशा प्रकारे भगवंतांचं धाम मिळणं, की भगवंतांच्या
बरोबर तिथे सहवास मिळणं, भगवंतांचे विभिन्न अंश असणाऱ्या जीवांमध्ये. आणि म्हणूनच प्रत्येक जीवामध्ये, म्हणून ज्या जीव तत्व जे दिलेलं आहे ब्रह्मापासून, त्या ब्रह्मापासून प्रत्येक जीवामध्ये भगवंतांचा निवास आहे. पण निश्चितच आपण म्हणतो की हे जे देवी देवता आहेत ते भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत. आणि आणि ते अतिशय शाश्वत आहे, तिथे कुठेही अशाश्वतता नाहीये. कारण जो वैकुंठ धाम आहे, गोलोक धाम आहे, हे सच्चित आनंद आहे, ते शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे. आणि ते आनंदमय, तिथे असणारा आनंद हा चिरकाळ टिकणारा आनंद आहे. तो इथल्या आनंदासारखा क्षणभंगूर नाही हो. ही गोष्ट मिळाली, मोबाईल मिळालाय, 15-20 मिनिटं छान वाटतं, तेवढा दिवस छान जातो, पुढे काय हो. सेम तसंच मिळतोय तो आनंद किती आहे, क्षणाचा आनंद आहे. आणि म्हणून आपल्याला दिलेलं आहे की ह्या सनातन या शब्दाला खूप महत्वाचे आहे. आणि म्हणून आपण म्हणतो आहोत की ममई वांश हे शब्द सुद्धा महत्वाचे आहेत. तर हे छान खूप म्हणजे खूप सुंदर, श्लोकच सुंदर आहे, हा सगळा अध्यास खूप सुंदर आहे. भगवंतांचे अंश हे काही एखाद्या भौतिक वस्तूच्या तुटून पडलेल्या तुकड्याप्रमाणे नाही. आपण यापूर्वीच दुसऱ्या अध्यायात जाणले की आत्म्याचे तुकडे करता येत नाही. नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम वहती पावका. काहीही करू शकत नाही तुम्ही आत्म्याला, ना कापू शकत नाही, ओलं करू शकत नाही, वाढवू शकत नाही आत्म्याला, कारण तो चिरकाळ टिकणारा अविनाशी असा आत्मा आहे. या अंशाला भौतिक दृष्ट्या जाणता येत नाही. जड पदार्थांचे तुकडे करून ते पुन्हा ज्याप्रमाणे जोडतात त्याप्रमाणे हा अंश नाही. कारण हा केसाच्या टोकाच्या एकास 10,000 इतका सूक्ष्म, जो आपल्या साध्या डोळ्यांना सुद्धा दिसू शकत नाही. त्यामुळे ही संकल्पना या ठिकाणी लागू होत नाही जिथे तुकडे तुकडे. इथे आत्म्याचं काहीच होऊ शकत नाही. कारण श्लोकामध्ये सनातन हा शब्द योजिलेला आहे. हा अंश शाश्वत आहे. दुसऱ्या अध्यायाच्या प्रारंभी असं सांगण्यात आलं आहे की प्रत्येक देहामध्ये भगवंतांचा अंश उपस्थित आहे. देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस तत्र न मुह्यती. देहिनोस्मिन्यथा देहे, प्रत्येक जीवामध्ये आपण ज्या पंडिता समदर्शिना, कारण या प्रत्येक जीवामध्ये परमात्मा हा प्रत्येक 84 लक्ष योनीमध्ये प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश आहे. आणि जेव्हा हा अंश शारीरिक बंधनातून मुक्त होतो तेव्हा तो आध्यात्मिक विश्वातील एखाद्या वैकुंठ लोकामध्ये आपले आध्यात्मिक शरीर प्राप्त करतो. मग ज्यांना आपले मूळ आध्यात्मिक शरीर, आणि म्हणून आपण जे म्हणतो आहोत की जेव्हा वैकुंठ लोक किंवा गोलोक मिळणार आहे तेव्हा पुन्हा यायचं नाही भौतिकतेमध्ये, मग तिथे आपल्याला आध्यात्मिक शरीर मिळणार आहे. तिथे भगवंतांची चिरकाळ अशी सेवा आपल्याला, म्हणजे कुठला आनंद घेत, आपल्याला तो चिरकाळ टिकणारा आनंद घेत भगवंतांच्या सेवेमध्ये आपण असू शकू. आणि भगवंतांच्या सान्निध्याचा उपभोग घेतो. तथापि या श्लोकावरून जाणले पाहिजे की ज्याप्रमाणे सोन्याचे कण हे देखील सोनेच असते, त्याचप्रमाणे जीव हे भगवंतांचे अंशक असल्या कारणाने गुणात्मक दृष्ट्या भगवंतां समानच आहेत. आणि म्हणून तो समुद्र म्हणजे एक थेंब सुद्धा खारट असतो आणि अख्खा समुद्रही खारट असतो. सोन्याचा तुकडाही, कणही सोनं तितकंच महत्वाचं आहे जितकं अख्खं सोन्याचं बिस्किट किंवा मोठं सोन्याचं काहीतरी घ्याल, कारण सोनं ते सोनं आहे शेवटी. त्याचप्रमाणे आपण भगवंतांचे अंशक, भगवंतांसारखेच आहोत. तिथे कुठेही क्वालिटेटिव्हली फरक नाहीये. गुणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांसारखेच आहोत. तर अशा प्रकारे या श्लोकामध्ये आपल्याला ममई वांशो जीव लोके, आणि म्हणूनच अशा प्रकारे आपण ज्या परमात्म्याचे अंश आहोत ते गुणात्मक दृष्ट्या भगवंतांसारखेच आहोत. तर आपण पुढे जाऊया. जी अशा वेळेला तिथे म्हणजे हे जे 3 गुण आहेत ते तिथे प्रभावशाली नसतात. नाही नाही, तिथे नसतात प्रभावशाली. त्याच्या आपण येणारच नाही याच्यात, कारण आपण त्या वैकुंठ लोकात गेलेलो आहोत. त्याच्यामुळे तिथे आपल्यावर त्याचा प्रभाव राहणारच नाही, कारण ते राहणार नाही. हा सगळं स्पिरिच्युअल जग आहे, हा आध्यात्मिक जग आहे ते सगळं. हा समजलं. ठीक आहे. अजून काही प्रश्न आहे मीनल माताजी, विमल माताजी? नाही माताजी. ठीक आहे, नाही. ठीक आहे, पुढे जाऊ मग आपण. वाचायचा आहे श्लोक कोणाला? योजना माताजी वाचा, चालेल. हा. शरीरै यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुगंधार्निवाशयात्. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो.
अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे इथे कसं आहे, आता हा देहांतर करायचा आहे आणि म्हणून हा जो देह आहे ना, तर हा देह हा जड आणि सूक्ष्म तत्वाचा बनलेला आहे. जड शरीर म्हणजे चेतन शरीर की ज्याच्यामध्ये आपण सॉरी जड शरीर की ज्याच्यामध्ये आपण पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या 5 तत्वांचा समावेश आहे. आणि जे सूक्ष्म शरीर आहे त्याच्यामध्ये मन, बुद्धी आणि अहंकार यांचा समावेश होतो. आणि म्हणून आपण जे म्हणतो आहोत, तर या ज्या सूक्ष्म शरीराच्या भावना ज्या आहेत ना, त्या एका देहातून म्हणजे का होतंय, कारण आपल्याला दुसरा देह का मिळतोय, कारण तिथे आपण इच्छा केली आणि म्हणून आपल्याच इच्छेने आपल्याला पुन्हा भौतिक जगतामध्ये स्थान मिळतंय. आणि म्हणून जो काही पुढचा देह घ्यायचा आहे त्याच्यामध्ये त्याच्या संकल्पना कोण घेऊन जात आहे, तर तो मन आणि बुद्धी आणि अहंकार म्हणजे सूक्ष्म जे मन आहे. जसं इथे दिलेलं आहे बघा तुम्हाला उदाहरणार्थ, की कोणत्या प्रकारचं देहांतर करावे हे त्याच्यावर अवलंबून असते. कशावर, की त्या जीवावरती, जीवात्म्यावर. मृत्यू समयी त्याने ज्या प्रकारची भावना निर्माण केली आहे त्या भावनेनुसार त्याला पुढील देह प्राप्त होतो. जर त्याची कुत्र्या मांजराप्रमाणे भावना असेल तर त्याला निश्चितच कुत्र्या किंवा मांजराचं शरीर प्राप्त होतं. आणि जर त्यांनी आपली चेतना दैवी गुणांवर केंद्रित केली असेल तर त्याला देवतेचं रूप प्राप्त होतं. आणि जर तो कृष्ण भावना भावित असेल तर त्याला आध्यात्मिक जगतातील कृष्ण लोकाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी तो श्रीकृष्णांच्या सान्निध्यात वास करतो. शरीराच्या विनाशानंतर सर्व काही नष्ट होते हा दावा खोटा आहे. कारण जीवात्मा सगळंच नाही जातो, शरीर आणि आत्मा. तो आत्मा हा चिरंतन आहे, हो तो अविनाशी आहे. त्यामुळे तो आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाताना ज्या संकल्पना घेऊन जातो, की आता सपोज कुत्र्याचं शरीर आत्ता आहे, त्या कुत्रा भोवभोव करतोय, पण पुढचं शरीर मांजरीचं घेताना त्या मांजरीला म्याव म्याव करायचंय. आणि म्हणून या ज्या संकल्पना आहेत या संकल्पना सूक्ष्म शरीर घेऊन जाते त्या दुसऱ्या शरीरामध्ये. आणि म्हणून या ठिकाणी ते शरीर, तो पर्टिक्युलर जीवात्मा दुसरं शरीर धारण करतो. म्हणजे शरीराच्या विनाशानंतर सर्व काही नष्ट होते हा खोटा दावा खोटा आहे. जीवात्मा एका देहातून दुसऱ्या देहामध्ये देहांतर करीत असतो आणि त्याचं वर्तमान शरीर व वर्तमान कर्मे ही त्याच्या पुढील शरीराची पार्श्वभूमी असते. मनुष्याला त्याच्या कर्मांनुसार विविध प्रकारचं शरीर प्राप्त होते आणि कालांतराने त्याला ते शरीर सोडावं लागतं. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की सूक्ष्म शरीर हे पुढील शरीराच्या संकल्पना बरोबर घेऊन जाते, पुढील जन्मी त्या शरीराचा विकास करते. हा देहांतराचा क्रम आणि देहबद्ध असताना केलेला संघर्ष म्हणजेच कर्षती होय. म्हणजे काय, की ह्या देहाला संघर्ष केला जातोय, मन आणि इंद्रिय इच्छा केली जाते, त्यामुळे पुढचा देह मिळणार आहे. आणि पुढच्या देहात जाण्यासाठी ते सूक्ष्म शरीर त्या संकल्पना त्या देहात घेऊन जाते. म्हणजे बघा आपण इथे वाऱ्याचं उदाहरण, आणि म्हणून आपल्याला त्या श्लोकामध्ये सुद्धा सांगितलंय बघा, की वायुर्गंधा निवाशी गृहीत ऐतानी संयाती वायुर्गंधा निवासी. वारा कसा असतो बघा, की वारा वाहत असतो आणि तो वारा ज्या ज्या ठिकाणी, सपोज आता तुम्ही एखादी सुंदर म्हणजे काही अंतरावरती तुम्हाला गुलाबाचं अतिशय सुंदर अशी बाग फुललेली आहे, तर तुम्ही त्या दिशेने जाता आहात आणि जाण्याच्या अगोदरच 5 मिनिटं आधी तुम्हाला तो सुगंध यायला लागतो. आणि त्या वाऱ्याचा सुगंध म्हणजे त्या वाऱ्याच्या मार्फत तो सुगंध तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. त्यानंतर तुम्ही तो गार्डन पास करता, तुम्ही त्या गुलाबाचं गार्डन पास करता, हळूहळू तो सुगंध जात जातो, कमी होत जातो. पुढे एखादी जर कचरा कुंडी असेल तर त्या कचरा कुंडीचा वास लगेच तो वारा घेतो आणि तो तुमच्या नाकात जातो. म्हणजे काय, तर कसं बदलत असतं बघा. म्हणजे तो वारा आधी इतका सुंदर सुवास घेतला होता त्यालाच तो अतिशय दुर्गंध सुद्धा घ्यायला लागला. म्हणजे इथे वारा त्या मार्फत, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातून म्हणजे हे जे सूक्ष्म शरीर आहे तर या संकल्पना बदलत या शरीरातनं त्या शरीरात नेतात आणि त्या इच्छेमार्फत तुम्हाला पुढचा देह प्राप्त होतो. आणि ते सूक्ष्म शरीर त्या संकल्पना त्या पुढच्या शरीरामध्ये घेऊन जातं आणि त्याप्रमाणे आधीच शरीर त्याचा त्याग करतं. म्हणून तो जो आत्मा आहे, जीवात्मा आहे, जसं सांगितलं की तो जर कृष्ण भावना भावित जीवात्मा असेल तर त्याला पुढे पुन्हा त्या भौतिकतेमध्ये पळून यायचंच नाही. तो वैकुंठात आयदर किंवा मग गोलोकामध्येच जातो जिथे त्याला आध्यात्मिक शरीराची प्राप्ती होते.
पुढे जाऊ आपण. क्षोत्रम चक्षुः स्पर्शनम च रसनम घ्राणमेव च. सॉरी, मी वाचलं, मी हा पूर्ण करते, मग पुढचा विमल माताजी तुम्ही वाचा. अधिष्ठाय मनश्चायम विषयानुपसेवते. येस मिनल माताजी, वाचू शकता तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे काय होतं की जसं आधीच्या श्लोकामध्ये सांगितलं तसंच, की कशा प्रकारे, पुन्हा इथे कुत्र्या मांजराचंच दिलंय बघा, हेच दुसऱ्या शब्दात सांगायचं, म्हणजे त्या श्लोकाचा थोडासा पुढे विस्तार आहे. जीवाने आपली भावना कुत्र्या मांजरांच्या गुणांनी अशुद्ध केली तर त्याला पुढील जन्मामध्ये कुत्र्या मांजराच्या शरीराचा उपभोग घ्यावा लागतो. म्हणजे त्याने ती इच्छा व्यक्त केली, कुठेतरी पाळीव प्राणी, मला असं हवंय, मला हे आवडतं, ते आवडतं, मग कुत्र्या मांजराचा जन्म. जसं प्रभुपाद म्हणतात, ते एखाद्या बीचच्या बाजूने चाललेले होते, प्रभुपाद वॉक घेत होते आणि त्यांनी बघितलं काही जण तिथे फिशिंग करत होते. त्यामुळे त्यांनी म्हटलं, आता चला, हे उपभोग घेतायत ना, ह्यांना फिशला पकडायमध्ये आनंद होतो, पुढचा जन्म ते निश्चित करतायत, त्यांना माशाचा जन्म, सॉरी, पुढचा हवा आहे. आणि म्हणून अशा प्रकारे चेतना ही मूलतः प्राण्याप्रमाणे शुद्ध आहे, परंतु जर आपण पाण्यामध्ये विशिष्ट प्रकारचा रंग मिसळला, बघा, रंग मिसळला तर पाण्यात बदल होतो. त्याचप्रमाणे चेतना ही शुद्धच असते, कारण आत्मा हा शुद्ध असतो, परंतु भौतिक गुणांच्या संघानुसार त्या चेतनेतही बदल होत असतो. आणि म्हणून जसं मी तुम्हाला चिखलाचं उदाहरण दिलं तसंच हे होते, पाण्यात जो रंग मिसळाल, सात्विकता असेल तर सात्विकता, राजसिकता असेल राजसिकता, तामसिकता असेल तामसिकता, अशा प्रकारे तो जीव, असा प्रकारे तो जीवात्मा त्याच्यात बद्ध होतो. आणि वास्तविक भावना ही केवळ कृष्ण भावनाच असते, मूळ भावना कृष्ण भावना. आपल्याला विस्मरण झालंय हो त्याचं, परंतु मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो तेव्हा त्याचं जीवन विशुद्ध बनतं. चेतो दर्पण मार्जनम म्हणून जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय, कारण ती मन आहे ते घासून, जसं आपण डिटर्जंटनी घासू तसं त्या मनाला शुद्ध करायला लागतं. ती कृष्ण भावनाच, ते नामस्मरण, ती सेवा, आणि तो सगळा जो भगवंतांशी जे जोडलं जाणं, इथेच आपल्याला पूर्ण त्या मनाची शुद्धी होते. आणि म्हणून त्याचं शरीर विशुद्ध बनतं, त्याचं जीवन विशुद्ध बनतं. तथापि जर त्याची चेतना कोणत्या तरी भौतिक मनोवृत्तीने प्रदूषित झाली तर त्याला पुढील जन्मी, एक सेकंद द्या मला, आणि म्हणून मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो तेव्हा त्याचं जीवन विशुद्ध बनते. तथापि जर त्याची चेतना कोणत्या तरी भौतिक मनोवृत्तीने प्रदूषित झाली तर त्याला पुढील जन्मी त्या मनोवृत्तीनुसार देह प्राप्त होतो. त्याला पुन्हा मनुष्याचं शरीर मिळेल असे नाही. कुत्रा, मांजर, डुक्कर, देवता किंवा 84 लक्ष योनींपैकी इतर कोणतीही योनी प्राप्त होऊ शकते, कारण त्याला भौतिकतेमध्ये परत यायचंय हो, कारण इच्छा केलेली आहे आणि म्हणून तो प्रदूषित झालेला आहे त्याचं मन. आणि त्याप्रमाणे त्याला पुन्हा त्या 84 लक्ष योनींपैकी कुठल्या ना कुठल्या जीवामध्ये जन्म घ्यायला लागतो. या Yes. ठिकाणी त्याचं कर्म पण थोडंफार कारणीभूत पडत असेल ना. कर्मच कारणीभूत आहे, कर्मच कारणीभूत आहे, सगळा कर्माचाच खेळ आहे माताजी. हे म्हणजे कर्म इच्छा करताना करणं ते आणि सात्विक, कर्म हे वेगवेगळं असू शकतं ना. काय ते इच्छा मनात होणं म्हणजे एखाद्या गोष्टीची आवड असून ती इच्छा होणं आणि प्रत्यक्ष हातनं कर्म घडणं हे वेगवेगळं असू शकतं ना. वेगवेगळं थोड्याफार प्रमाणात असू शकतं. पण आपण जेव्हा आता म्हणतो की सात्विक कर्म केलं जात आहे, राजसिक कर्म केलं जात आहे, याचं ना आपल्याला 18व्या अध्यायामध्ये खूप सुंदर अजून विश्लेषण आहे, तुम्हाला कळेल तिथे, की धृती, निश्चय, म्हणजे ते कर्म आणि ती इच्छा हे बांधलं गेलेलं आहे. कारण कसं आहे ना, की तुम्ही विचारच तसा करताय, मग तुम्ही कर्मही तसं करताय आणि तुमच्या इच्छाही तशाच होत आहेत. म्हणजे कमी इच्छेनुसार कर्म प्रमाणामध्ये घडत हा जातं. फरक असतो. हा, इच्छेनुसार कर्म घडत जातं हातून. एक्झॅक्टली. तुम्ही सात्विकतेमध्ये आहात तर तुम्ही तिथे चांगलं कर्म करताय, पण पुन्हा तिथे तुम्ही कशाने बांधले जाताय, मला ज्ञान आहे, मला सुख हे मिळतंय, याच्याने अहंकार. कुठेतरी बद्ध होतं. हा, आवाज राजसिक, गेला तुमचा की मलाच ऐकू येत नाहीये. माझा येतोय आवाज आता? हो, हरे येतोय. कृष्ण. मिनल माताजी. हा हे माताजी, मला वाटतं माताजी. तुमच्याकडून काहीतरी आहे बहुतेक, योजना माताजी. माझा म्यूट नाहीये. नाही, योजना मला माताजींच्या नेटचा मॅडमचं काहीतरी इश्यू आहे, त्यांच्या नेटचा इश्यू आहे. माझा आवाज येतोय ना? हो, तुमचा हा आवाज मला तरी ऐकू येतोय. हा, मग माताजींकडून काहीतरी नेटचा इश्यू असेल.
तर त्यामुळे कसं आहे की हे जे सकाम कर्म, आता आपण जेव्हा राजसिकतेमध्ये माताजी असतो तर तेव्हा सकाम कर्म केलं जातं, आणि जेव्हा तामसिकतेमध्ये असतो तेव्हा कसं केलं जातं, विकर्म केलं जातं, सगळं नियमाविरुद्ध केलं जातं. हो. कारण तिथे इच्छा आकांक्षांमुळेच ते कर्म का केलं जातं, कारण अशा मला या गोष्टी हव्या आहेत, कारण जिथे हम्म. कर्माशी निगडीतच त्या इच्छा आहेत, आणि म्हणून तसं कर्मही केलं जातं. कामना जास्त प्रबळ असतात. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. आणि म्हणून आपल्याला दिलंय ना की ती इंद्रिय, म्हणून तर लिहिलंय की मनासहित ही 5 इंद्रिय झगडत असतात का, कारण ही इंद्रिय इतकी पॉवरफुल आहेत की त्यांना जे हवंय ते मिळवण्यासाठी मग ते काही करायला, आणि म्हणून ती तामसिकता, मग मला हे प्रमोशन मिळवायचंच आहे, कशा का मार्गाने मला मिळू दे, मला कुठलं काम वाईट काम करायला लागू दे, मग तिथे बुद्धीचा नाश झालाय हो पूर्ण. मग जे काही कर्म केलं जाते त्याची सगळ्याची सांगड तिथे त्या इच्छेशी घातली जाते, कारण इच्छा त्याला वासना पुढे नेते. म्हणून आपण म्हणतो ना, ते जो दुसऱ्या अध्यायातले श्लोक आहेत ते खूप छान आहेत. कामात क्रोधो विजयते, म्हणजे काम वासना पुन्हा क्रोधाला आमंत्रण देते. क्रोध मग मनाच्या बुद्धीचा नाश करतोय, मनाला भ्रमात टाकतोय, आणि मग ते पतन व्हायला वेळ लागत नाही. असं सगळं ते सांगड आहे. क्रोधाभवती समूह समूहात ते आहे तो एक्झॅक्टली, श्लोक. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. तसा सगळा त्याचा क्रम आहे माताजी. त्यामुळे निश्चित हे सगळं सांधलं गेलेलं आहे एकमेकाशी. ठीक आहे. हो. ओके, चालेल. श्लोक वाचायचा मिनल माताजी, तुम्हाला वाचू शकता? हो, वाचते. 10वा श्लोक ना. हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. विमल माताजी, तुम्ही पुढचा श्लोक वाचा, हा, त्यांना पुढचा देऊया. हो माताजी, हा हा. येस. हा. जीव, तात्पर्य हे त्याचा अर्थ वाचते. हो. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहेत तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्ञानाचे चक्षु, जे आपण 13व्या अध्यायात पण शेवटच्या श्लोकामध्ये वाचलं, की ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत, की जो शरीर आणि आत्म्याला वेगवेगळं बघतो. हे शरीर ह्या आत्म्यामध्ये, आत्मा हा शरीरामध्ये मिसळून जात नाही. जसं हे आकाश कुठेही थेटपर्यंत कशातही सूर्य चंद्र तारे वारा कशातही मिसळत नाही, त्याचं वेगळं अस्तित्व आहे, त्याचप्रमाणे या आत्म्याचं अस्तित्व वेगळं आहे. आणि म्हणून आत्मा हे शरीर हे वेगवेगळं आहे. आपला आत्मा, आपलं शरीर हे वेगवेगळं आहे. आपला आत्मा शरीरामध्ये कुठेही मिसळून जात नाही. हे जो जाणतो तो खऱ्या अर्थाने ज्ञान त्याला मिळतं, आणि म्हणून तो खऱ्या अर्थाने ज्ञानचक्षु त्याला असतात, आणि तो कुठल्याही या बदलाने हलून जात नाही, कुठल्याही बदलाने त्याच्यावर परिणाम होत नाही, आणि म्हणून त्याला त्या ज्ञानाचं पूर्णपणे तो ज्ञानामध्ये असतो. आणि म्हणून इथे आपण म्हटले की ज्यांना काम आणि वासनाने सदैव मूर्ख बनवलेले आहे, ते आपले देहांतर आणि आपले विशिष्ट प्रकारच्या देहातील वास्तव्य जाणण्यास असमर्थ असतात, कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे. त्यांना या गोष्टीचं मुळीच आकलन होत नाही. तरीही ज्यांनी आध्यात्मिक ज्ञानाचा विकास केला आहे ते पाहू शकतात की आत्मा हा देहापासून भिन्न आहे, आणि तो देहांतर करीत विविध प्रकारे उपभोग घेत आहे. बद्ध जीव या संसारामध्ये कसं दुःख भोगीत आहेत हे असा ज्ञानी मनुष्य जाणू शकतो. नाहीतर काय, जो ज्याला याचं ज्ञान नाहीये तो वरवर वा, अरे वा, हे छान आहे, ते छान आहे, हे मस्त आहे, मी कसा आहे. कारण जसं युधिष्ठिर महाराजांना त्या दक्षाने प्रश्न विचारला होता, यक्षाने, की मग सगळ्यात आश्चर्यचकित गोष्ट अशी कुठली आहे या जगामध्ये. एक मिनिट हा. मग युधिष्ठिर महाराजांनी जेव्हा यक्षाने त्यांना प्रश्न विचारलेला की सर्वात आश्चर्यचकित गोष्ट या जगामध्ये कुठली आहे, तर तेव्हा आपल्या भावांचे प्राण परत मिळतील या या गोष्टी हे यक्षाने त्याला सांगितलेलं असतं, की तू जर याचं उत्तर दिलं असतं तुला तुझ्या भावांचे प्राण परत दिले जातील. आणि तेव्हा युधिष्ठिर महाराज, की जे अतिशय सत्याची कास धरणारे असे धर्मराज, मग असं उत्तर देतात की इथे लाखो लोक क्षणाला मरतायत, तरीही तो मनुष्य काय सांगतोय, मी आनंदात आहे, मी सुखात आहे, मी मस्त आहे, हे छान आहे, हे सांगणं ठीक आहे, परंतु तो कुठेही त्या
मरणाची, कुठेही त्या मृत्यूची चाहूल लागू देत नाही. जसा तो अमरच आहे, याच आनंदामध्ये जगत असतो. पण शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जायचंच आहे, म्हणून त्या मृत्यूची तयारी करणं, की म्हणूनच जी भावना, की ज्या आध्यात्मिक ज्ञानाचं त्यांनी कास धरली पाहिजे, ती मात्र तो धरत नाही, फक्त भौतिकतेमध्येच रमलेला असतो. आणि म्हणून त्याला ते कळत नसतं, कारण त्याला ते अज्ञान असतं. आणि म्हणून इथे तेच दिलेलं आहे, की त्या अज्ञानामध्ये, आणि म्हणूनच आपण म्हणतो की त्यांना या गोष्टीचं मुळीच आकलन होत नाही, तरीही ज्यांनी आध्यात्मिक ज्ञानाचा विकास केला आहे ते पाहू शकतात की आत्मा हा देहापासून भिन्न आहे आणि तो देहांतर करीत विविध प्रकारे उपभोग घेत आहे. बद्ध जीव या संसारामध्ये कसे दुःख भोगीत आहेत. अशाश्वतम दुःखालयम आहे. हो, भगवंतांनी सांगितलंय दुःखालयम अशाश्वतम. या भौतिक जगाला, या पृथ्वीवरच्या पृथ्वी लोकाला भगवंतांनी तेच म्हटले. आणि म्हणून हे असा ज्ञानी मनुष्य जाणू शकतो. म्हणून ज्यांनी कृष्ण भावनेमध्ये अत्यंत उन्नती केली आहे ते या ज्ञानाचा सामान्य लोकांमध्ये प्रचार करण्यासाठी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतात. कारण सामान्य लोकांचं जीवन हे अतिशय कष्टप्रद असते. त्यांनी या बद्धावस्थेमधून मुक्त होऊन कृष्ण भावना भावित झाले पाहिजे आणि आध्यात्मिक जगताची प्राप्ती केली पाहिजे. आणि म्हणूनच चैतन्य महाप्रभूंनी 500 वर्षापूर्वी काय केलं, की अतिशय प्रत्येकाला इतका सोपा असा मंत्र, नाम मंत्र दिलेला आहे. आणि त्या नाम जपाची कास धरायला सांगितलेली आहे, की नामस्मरण करायला सांगितलंय. कारण या कलियुगामध्ये या भांडण तंटा आणि आता आपण किती भयंकर सगळ्या गोष्टीतून जात आहोत, ते प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणाला आपण अनुभवतो आहोत. आणि म्हणून या या अशा या पृथ्वी लोकावरती चैतन्य महाप्रभूंनी जो नामस्मरणाचा हा उपाय दिलेला आहे, हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. कुठलाही इतर मार्ग नाहीये, नामस्मरण करा, तरच त्या आध्यात्मिक उन्नतीने तुम्ही भगवंतांच्या धामाला परत जाल. आणि त्या भगवंतांना काळजी येऊ तुमची, म्हणून तर ते म्हणतायत की त्या धामाला परत गेल्यावर पुन्हा उलटून या भौतिकतेमध्ये जिथे जन्म मृत्यू जरा व्याधी या सतत असणारच आहे. म्हणूनच या कलियुगाचा एकच हा चांगला धर्म, चांगला अतिशय चांगला गुण सांगितलेला आहे. म्हणून ऋषी आणि अनेक मोठे मोठे सिद्ध पुरुष सुद्धा या कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी उत्सुक आहेत. कारण सगळं ठीक आहे, सगळं वाईट आहे, सगळं आहे, पण इथे हीच एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही या मनुष्य जन्मामध्ये तुम्ही या आध्यात्मिक जगतामध्ये स्वतःला आध्यात्मिकतेने पूर्णपणे प्रगत करू शकता आणि भगवंतांच्या धामाला परत जायचा हा एक एकमेव चान्स आहे. अशा प्रकारे कृष्ण भावना भावित झालं पाहिजे आणि आध्यात्मिक जगताची प्राप्ती केली पाहिजे. ठीक आहे, पुढे विमल माताजी वाचणार पुढचा श्लोक. हरे कृष्ण. माताजी चुकलं तरी सांगा. काही हरकत नाही, मी आहे ना माताजी, हा मलाही येतं, मी नक्की सांगेन. हा हरे कृष्ण. एतंत योगीश्चैनं पच्यन्त्यात्मन् व्यवस्थितम् एतंत व्याकृतात्मानो नैनं पच्यन्त चेतसः. हरी बोल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून आपण जे म्हणतो आहोत की तथाकथित योगी जनांना यतंतोप्यकृतात्मानः असे संबोधलं जातं, की योगी जनांना, कारण ते जरी तथाकथित योग पद्धतीचा अभ्यास करीत असले तरी ते काही आत्मसाक्षात्कारी नाहीत. ते काय करत असतात, ते योगाचा अभ्यास करत असतात. तिथे कुठे भगवंतांशी जोडलं जात नाही. असे लोक आत्म्याचे देहांतर कसे होते हे जाणू शकत नाहीत. तिथे आत्मसाक्षात्कार मिसिंग असतो, तिथे कृष्णच मिसिंग असतो, कारण तिथे भगवंतांशी जोडलं जात नसतं. जे वास्तविकपणे योग पद्धतीचा अभ्यास करीत आहेत आणि ज्यांना आत्मा, प्रकृती व भगवंत यांचा साक्षात्कार झाला आहे, किंवा दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जे विशुद्ध कृष्ण भावना भावित भक्तीमध्ये संलग्न झालेले भक्ती योगी आहेत, त्यांनाच केवळ हे सर्व कशा प्रकारे घडत आहे याचे आकलन होते. म्हणून आपण जे म्हणतो उत्तम आध्यात्मिक गुरुकडून घेतलेलं ज्ञान, परंपरेतून आलेलं ज्ञान आणि उत्तम आध्यात्मिक गुरु, कारण तो बेस्ट स्पिरिच्युअल मास्टर, त्याला त्याची प्रचिती मिळालेली असते, त्याला दृष्टांत झालेला असतो आणि ते ज्ञान तो निश्चित आपण त्या गुरुमार्फत हे ज्ञानापर्यंत आपण भगवंतांपर्यंत निश्चितच पोहोचू शकतो. आणि म्हणून जे काही करायचे ते गुरु नक्कीच ऍक्सेप्ट करून त्याप्रमाणे गुरु आपल्याला भगवंतांशी जोडण्यासाठी निश्चितच मदत करत असतात. आणि म्हणून हा दुवा आहे. आणि म्हणून ज्या गुरूंचं महत्व, गुरु हे तत्व आहे, शेवटी हे गुरु तत्व आहे आणि या गुरूंमार्फतच
उत्तम आध्यात्मिक गुरु, की ज्यांना याचं ज्ञान आहे, ज्यांना याचं आकलन आहे, ते आपल्या शिष्यांपर्यंत, आणि म्हणून ते सगळ्यांना बरोबर, ज्या चैतन्य महाप्रभूंनी की सगळे त्यांच्या बरोबरचे, मग त्यावेळेचे गोस्वामी आणि त्यांचे जे सगळे पार्षद होते त्यांच्या बरोबर घेऊन संकीर्तन करून त्यांनी प्रत्येकाला या कृष्ण भावनेमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. मग प्राण्यांची, अहो फक्त मनुष्य काय हो, त्या झारखंडातून ते त्या जंगलातून जात होते तर प्राणी सुद्धा संकीर्तनात नाचायला लागले बघा. असे श्रीकृष्ण प्रत्यक्ष, कारण कृष्णाचाच अवतार तो. राधा राणीचं हे जाणण्यासाठी, तत्व जाणण्यासाठी आणि राधा राणीचं प्रेम जाणण्यासाठी त्या कृष्णानेच तसा जन्म घेतलेला आहे. आणि प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू हे भगवंतच आहेत, ज्या भगवंतांच्या संकीर्तनामध्ये ते प्राणीही तल्लीन होऊन जातात हो, जिथे मनुष्यालाच घ्या असे हे कृष्ण भावनेमध्ये अतिशय, म्हणजे ते योगी आणि म्हणजे ते उत्तम आध्यात्मिक गुरुना तो सिद्धांत, तो दृष्टांत झालेला असतो. ते निश्चितच या सगळ्या शिष्यांना आणि आपल्या पार्षदांना त्याप्रमाणे बरोबर घेऊन जातात. वाचू माताजी. हो, आता योजना माताजींना वाचू दे, एक एक वाचा माताजी. हा, बर माता. हा. हरे कृष्ण. कृष्ण. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम् यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून या श्लोकावरून आपण जाणू शकतो की सूर्यच संपूर्ण सूर्यमालिकेला प्रकाशित करीत आहे. मग हा सूर्य आपण आधीच्याही काही श्लोकामध्ये बघितलं की सूर्य शशांको न पावकहा, की आधीच्या याच्यामध्ये आपण न सूर्य न शशांको पावकहा, की हे जे काही सूर्याचं प्रखरता आहे, चंद्राची जी शीतलता आहे, ही भगवंतांपासूनच आहे. कारण भगवंतांच्या गोलोकामध्ये तर सूर्यचंद्र आणि कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी वगैरे काही नाही आहे. तिथे फक्त भगवंतांपासूनच चैतन्य, त्यांच्यापासूनचाच प्रकाश आहे. आणि म्हणून आपण बघितलं की अनेकविध ब्रह्मांडे आणि सूर्यमालिका, तसेच अनेक सूर्यचंद्र आणि ग्रहलोकही आहेत. परंतु प्रत्येक ब्रह्मांडामध्ये केवळ एकच सूर्य आहे, की जसं आपल्याला पृथ्वी तलावर दिसतं. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हा एक सूर्य आहे. भगवद्गीतेमध्ये 10.21 मध्ये सांगितल्याप्रमाणे चंद्रही नक्षत्रांपैकी एकच आहे. नक्षत्राणाम अहम शशी. सूर्यप्रकाशही भगवंतांच्या आध्यात्मिक विश्वातील आध्यात्मिक तेजापासूनच येतो. सूर्योदयाबरोबरच मनुष्यांच्या क्रियाकर्मांना चालना मिळते. ते अन्न शिजवणे, कारखाना चालवणे इत्यादी गोष्टींसाठी अग्नी पेटवतात. अशा प्रकारे अग्नीच्या सहाय्याने अनेक गोष्टी घडतात. म्हणून सूर्योदय, अग्नी, चंद्रप्रकाश हे जीवांसाठी अतिशय सुखदायक आहे, कारण ते आपल्या आवश्यक आहेत, आपल्या शरीराला, आपल्या जीवनासाठी आवश्यक गोष्टी आहेत. आणि त्यांच्या सहाय्या वाचून कोणताही प्राणी मात्र जगू शकत नाही. यास्तव जर मनुष्याने जाणले की सूर्य, चंद्र आणि अग्नी यांचा प्रकाश आणि तेज भगवान श्रीकृष्णांपासून उत्सर्जित होत आहे, तर त्यांच्या कृष्ण भावनेस प्रारंभ होतो. आणि म्हणूनच ज्या विभूती भगवंतांनी सांगितलेल्या आहेत, ज्या भगवंतांच्या 7व्या अध्यायातही आपण ऐश्वर्य जाणलेलं आहे की पृथ्वीचा सुवास हा भगवंतांपासून आहे, सूर्य, चंद्र या ताऱ्यांचं सगळं तेज आहे ते भगवंतांपासून आहे, तेव्हाच आपण त्या कृष्ण भावनेला पूर्णपणे, काय म्हणतात ना, त्याच्यामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देऊ शकतो. आणि म्हणून चंद्रप्रकाश हा अत्यंत शीतल आणि आल्हाददायक असल्यामुळे लोक सहजपणे जाणू शकतात की भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच केवळ आपण जिवंत आहोत. त्यांच्या कृपेविना चंद्र, सूर्य किंवा अग्नी असू शकत नाही, आणि चंद्र, सूर्य किंवा अग्नीच्या सहाय्या वाचून कोणीही जगू शकत नाही. बद्ध जीवांमध्ये कृष्ण भावनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी हे काही विचार करीत आहेत. माताजी एक विचारू का? बोला ना माताजी. अच्छा, आता हे जे म्हणजे सूर्यमाला आहे, सोलार सिस्टम आहे, त्याच्यामध्ये सूर्य हा एकच आहे, पण ग्रह, चंद्र असं म्हणाल तर आपण म्हणजे पृथ्वीला एक आहे, गुरुला 3 किंवा 4 आहेत, असे चंद्र आहेत ना प्रत्येक ग्रहाला वेगळे वेगळे? हा, मग आता कसं आहे की आता ही जी ब्रह्मांड, आता हे ग्रह तारे दिलेले आहेत माताजी, ही सूर्यमालिका आहे ज्याच्यामध्ये ग्रह तारे जे आपण सायन्स पॉइंट ऑफ व्ह्यूने जाणतो, बरोबर. तर आता मी तुम्हाला जेव्हा गोलोक वृंदावन म्हणून आपण जेव्हा गोलोक चार्ट शिकू ना, तर तेव्हा पण आपल्याला याचं थोडंसं त्याच्यामध्ये आहे वर्णन. आणि तिथे आपल्याला म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये, इथे कुठेतरी काय दिलेलं आहे, ब्रह्मांडामध्ये, मग प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक सूर्य आणि एक चंद्र आहे जिथे भगवंतांचं वास्तव्य. आता मी थोडंसं पुढे जाऊन कदाचित आपण प्रभूजींना पण हे बद्दल विचारू, माझ्याही मनात मागे हा प्रश्न आलेला, ज्याचा रेफरन्स नाही मला कुठे मिळाला. पण आपण जी सूर्य मालिका म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हे सगळे ग्रह माले, कारण अवकाशामध्ये हे सगळे तरंगतायत ग्रह, बरोबर. तर या त्यांनी दिलेलं की या प्रत्येक ग्रहामध्ये आणि या
ग्रहमालिकेमध्ये का ब्रह्मांडामध्ये, हे फक्त आपल्याला क्लॅरिफाय केलं पाहिजे की त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये सुद्धा हे म्हणजे गर्भोदकशाही विष्णू, की हे जे विष्णू तत्व आहे हे त्यांच्यामध्ये या स्वरूपामध्ये असतं. जसं आपल्या हृदयामध्ये भगवंत क्षीरोदकशाही विष्णू म्हणून आहेत, तसं या प्रत्येक ब्रह्मांड का ग्रह, तर ते आपल्याला थोडंसं क्लॅरिफाय करून मी प्रभूजींना पण पुढच्या वेळेला विचारू आपण, की मग प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक सूर्यचंद्र आहे, मग त्या ग्रहांचं कसं आहे ते थोडंसं मी अजून माहिती काढेन त्याच्यावर, किंवा आपण माताजी, सीधी ब्रह्मांड म्हणजे त्याच्यामध्ये हे सगळे ग्रह येतात ना की नाही येत? एक्झॅक्टली येतात. मी तेच सांगते की तेच आपण अच्छा. थोडंसं कन्फर्म करूया. मी रिकन्फर्म करते हे जरासं, कारण आता आपल्याला सांगितलंय की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत हे गर्भोदकशाही विष्णू म्हणून प्रवेश करतात. त्यामुळे सूर्य चंद्र हे सगळे आहेत तिथे. त्यामुळे निश्चितच ही ग्रहमालिका पूर्णच असणार आहे, हे मला 80-90% वाटतच आहे. तरी पण हे रिकन्फर्म करूया, कारण कुठे ह्याचा उल्लेख असा पूर्ण नाही. जिथे आपण बघतोय की सूर्य चंद्र तारे एवढं सांगितलं जाते, पण अगदी डिटेलमध्ये जेव्हा आपण पूर्ण ग्रहमालिका वगैरे बघतो तर ते कुठे वाचण्यात नाही आले. तर निश्चित त्याची माहिती थोडीशी घेऊन मग मी पुढच्या वेळेला सांगते. आपल्या चालेल. ग्रहमालिकेत आता गुरुचे, शनीचे, चंद्र असतातच ना. नाही तेच सांगते, मी त्याच्यामध्ये ते तेच सांगते. फिरतच पण असतात. आता कसं आहे ना माताजी, हे थोडंसं कसं होतं, हे थोडंसं म्हणजे शास्त्रामध्ये जे नमूद केलेलं आहे आणि हे थोडंसं सायंटिफिक, म्हणजे जेव्हा आता आपण नेहरू तारांगणात किंवा मग आपण हे जेव्हा बघतो, म्हणजे ते म्हणजे हे आपल्याला सगळं कळतच नाही. त्या ऑर्बिट भौगोलिक, मध्ये ते हा फिरतच असतात. एक्झॅक्टली, हे भौगोलिक निश्चित सगळं आहे, म्हणजे त्या भौगोलिक दृष्ट्या सगळं आहे. पण आपण कुठेतरी शास्त्रात याचा जो रेफरन्स आहे तो मला थोडासा मिळाला ना, तर मी प्रयत्न करते. म्हणजे हे जे आपण म्हणतोय प्रत्येक गुरुचा एक सूर्य, हे सगळं माहिती आहे आपल्याला, भौगोलिक दृष्ट्या आपण हम्म. शिकलोय आणि याचं माहिती आहे, पण थोडंसं ते व्हेरीफाय करावं असं मला मनापासून वाटतंय. तर ते आपण, माताजी, हा बोला माताजी. आम्ही भागवत मध्ये वाचवलं प्रत्येक ब्रह्मांडात म्हणजे या भौतिक ह्याच्यावर फक्त एकच सूर्य आणि एकच चंद्र आहे, म्हणून फक्त आध्यात्मिक जीवनात गोलोक वृंदावन मध्ये भगवंताच्या तेजाने सगळं आहे, तिथं ते सगळं ग्रहशाही तर नाही. आहेच माताजी, ते गीतेत पण सांगितले आता 15वे अध्याय. पण पुढे जाऊन आपण, यांचा प्रश्न काय आहे की ज्या ग्रह मालिका आहेत, म्हणजे आपण आता बघतो की मंगळ, बुध, गुरु, शुक्र, हा, ते नंतर प्रत्येक हे राहू ब्रह्मांडात केतू. आहेत हा, प्रत्येक ब्रह्मांडात आहेत ते एक्झॅक्टली. गुरु पण बुध त्या, शुक्र. हा आणि पण फक्त त्याच्यावर चंद्र प्रत्येक आणि सूर्य सूर्य. आहे का, म्हणजे हा, या प्रत्येक ग्रहावर सूर्य आहे का, ते कन्फर्म करून आपण, त्या शास्त्राचा आधार मला कुठे वाचण्यात आलेला नाहीये. भौगोलिक दृष्ट्या येस आपण शिकलेलो आहोत, आपण सगळ्याला माहिती आपल्याला आहे, पण हम्म. शास्त्राचा याला कुठे रेफरन्स आहे का ते बघायला लागेल. म्हणून मला थोडंसं म्हणजे कन्फ्युजन ते थोडंसं वाटतंय, आणि त्याप्रमाणे आपण ते रिकन्फर्म करूया. आता ह्या मला श्लोकाच्या तात्पर्यात लिहिलंय ना त्यांनी. काय म्हटलंय? ह्या श्लोकाच्या तात्पर्यात त्यांनी हा, दिलंय दुसऱ्या त्यांनी बघा काय पॅरेग्राफ. म्हटलंय की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये केवळ एकच सूर्य आहे माताजी. हा, म्हणजे ब्रह्मांडामध्ये एकच आहे, पण त्या ब्रह्मांडामध्ये पूर्ण ती सूर्यमालिका तर आहेच ना. मग त्या सूर्यमालिकेत इतर त्याच्यात दिलंय ना, अनेकविध ब्रह्मांडे व सूर्यमालिका, तसेच अनेक सूर्य, चंद्र व ग्रह लोकही आहेत. म्हणजे अख्ख्या बाहुच्या या प्रत्येक का पुढच्या ब्रह्मांडामध्ये. ह्याच्यात आहे, या का पुढच्या ह्याच्यात? परंतु प्रत्येक हा श्लोकातच ब्रह्मांडामध्ये आहे. केवळ एकच या सूर्य आहे. श्लोकातच आहे, इथेच आहे. हे हो, बघा इथेच आहे. 10.21 आहे ना, त्याच्या पुढे माताजी, हा, खाली खाली. हा. सूर्यप्रकाशही भगवंतांच्या आध्यात्मिक विश्वातील आध्यात्मिक तेजापासून येतो. सूर्योदयाबरोबरच मनुष्यांच्या क्रियाकर्मांना चालना मिळते. अन्न शिजवणे हे त्याच्यावर पण वाचलं पेटवतात. अशा प्रकारे 10 अग्नीच्या साहाय्याने सूर्योदय, अग्नी, माताजी, चंद्रप्रकाश हे सुखदायक आहेत. आणि त्याच्या पुढे मला दिसत नाहीये. नाही नाही, त्याच्या वर आहे, 10.21 लिहिले ना त्याच्या वर. हो, अच्छा, या श्लोकावरून आपण जाणू शकतो की हा. सूर्यच संपूर्ण सूर्यमालिकेला प्रकाशित करीत आहे. अनेकविध ब्रह्मांडे आणि सूर्यमालिका, तसेच अनेक सूर्य, चंद्र आणि ग्रहलोक. हा, मग मी तेच सांगते माताजी, म्हणजे तुम्ही जे म्हणता ही सूर्यमालिका आहे, ग्रहांची मालिका आहे. सूर्य हा आपला त्याच्यातला एक ग्रह आहे, तर ही सूर्यमालिका प्रत्येक ब्रह्मांडामध्ये आहे माताजी. हा, आणि ज्या, अशी हा म्हणजे वेगवेगळी प्रत्येक ब्रह्मांड आहे. हा, अशी वेगवेगळी ब्रह्मांड आहेत. एक्झॅक्टली, अशी भगवंतांच्या शरीरापासून अशी अनेक ब्रह्मांडे, त्यांच्या श्वासातून अशी अंडाकृती, आपण जे म्हणतो ना अंड म्हणून हो. ब्रह्मांड, हे प्रत्येक त्यांच्या श्वासापासून अशी अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत. आणि त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये असे सूर्य, चंद्र आहेत. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ही सूर्यमालिका आहे. आता तुम्ही जो मला त्याच्या पुढचा प्रश्न असा वाटला की तुम्ही म्हणताय की त्या प्रत्येक ग्रहावर जो सूर्य आहे, तर ही सूर्यमालिकाच आहे. हा. माताजी, माताजी, मला जे समजलंय ते सांगू का? बोला ना. हो. हा. आता ह्याच्यामध्ये वाचल्यावर मला कळलं की या श्लोकावरून आपण जाणू शकतो की सूर्यच संपूर्ण सूर्यमालिकेला प्रकाशित करीत आहे.
अनेकविध ब्रह्मांडे आणि सूर्यमालिका तसेच अनेक सूर्य चंद्र आणि ग्रहलोकही आहेत. याचा अर्थ कसा माहितीये का, एक ब्रह्मांडाला एक सूर्य, असे अनेक ब्रह्मांड म्हणजे अनेक सूर्य. हा. एक्झॅक्टली. हा, एक्झॅक्टली. अनेक चंद्र आणि ग्रहलोक. परंतु एक्झॅक्टली. ब्रह्मांडामध्ये केवळ एकच सूर्य आहे. इथे यांनी असं नमूद नाही केलंय की सूर्य एकच आहे. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये, एक परंतु मिनिट मिनल प्रत्येक माताजी, एकच मिनिट मिनल माताजी. ब्रह्मांडामध्ये केवळ एकच सूर्य आहे, पण त्यांनी असं नाही नमूद केलंय की ब्रह्मांडामध्ये एकच चंद्र आहे, एकच सूर्य आहे. चंद्र अनेक असू शकतात मे नाही, बी. पण भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे चंद्र ही नक्षत्रांपैकी एक आहे. म्हणजे कसं आहे की नक्षत्र. माताजी, हा म्हणजे सूर्य, हा हा, तर त्यामुळे सूर्यप्रकाश आणि चंद्रप्रकाश हे भगवंतांपासून येतात. इथे सांगण्याचं उद्दिष्ट कसं आहे माताजी, मला दोघांचंही म्हणजे इथे क्लिअर आहे ते, आणि भागवताचा पण याला संदर्भ आहे की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एकच सूर्य आहे आणि ती जी सूर्य मालिका आहे त्याच्यामध्ये हे ग्रहलोक सुद्धा आहेत. आणि मग ते ज्या या अवकाशामध्ये तरंगतायत सगळे हे ग्रहलोक, पृथ्वीलोक, आणि या सगळ्या या तरंगणाऱ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक ब्रह्मांडामध्ये कोण तत्व म्हणून आहे, तर गर्भोदकशाही विष्णू म्हणजे विष्णूचं तत्व आहे, म्हणून त्याप्रमाणे ते अवकाशामध्ये ते आहे. आलं लक्षात? तर त्याच्यामुळे प्रत्येक इथे इथे मुख्य मुद्दा काय आहे की मला फक्त एकच संदर्भ त्याचा हवा होता थोडासा, जो भागवतात आत्ता जसं विमल माताजी म्हणाल्या संदर्भ तोही दिलेला आहे की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एकच सूर्य आहे आणि तो सूर्य सगळ्या याला प्रकाश देत असतो. म्हणजे प्रत्येक ब्रह्मांड अशी अनेक ब्रह्मांड आहेत आणि त्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये सूर्य आणि चंद्र पण आहे माताजी. पुढे तुम्ही जाल ना तर हे बघा, तर त्यामुळे चंद्रप्रकाश आणि सूर्यप्रकाश हे दोन्हीही आपल्याला त्याचप्रमाणे एकच सूर्य, जसं आधीच्या 15व्या एक मिनिट हा 15व्या अध्यायाच्याच आधीच्या एका श्लोकामध्ये आपण बघितलंय, न शशांको न पावकः, तिथेही आपण बघितलं की सूर्य चंद्राचा पण त्या श्लोकामध्ये अर्थ असा आहे की सूर्याचा आणि चंद्राचा प्रकाश हा भगवंतांपासून आहे. तिथे असं हो. दिलेलं नाहीये, पण इथे क्लिअरली त्यांनी दिलंय. आणि मुख्य हे जाणून घ्या की ही प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक सूर्य आहे, एक चंद्र आहे. म्हणजे इथे सूर्य हे म्हटलंय क्लिअर आहे, पण चंद्रही तसंच आहे. म्हणजे हे जे प्रत्येक ब्रह्मांडातलं आहे सूर्य, चंद्र आणि ग्रहलोक. आलं लक्षात? ठीक आहे. म्हणजे याच्यातनं मूळ मुद्दा लक्षात घ्या, सूर्य, चंद्र आणि हे एकच एकच तिथे आहे. आणि हे प्रत्येक ब्रह्मांडात गरज आहे, पण ज्याची गोलोकामध्ये गरज नाहीये. तिथे सूर्य चंद्राची गरज नाही, कारण तिथे भगवंतांच्या चैतन्यापासूनच सगळा प्रकाश आहे. भगवंतांचं चैतन्य सगळीकडे पसरलेलं आहे. येत आहे लक्षात? कारण इथे कसं आहे, इथे त्याची आवश्यकता आहे, कारण भगवंतांपासूनच्याच तेजामध्ये आपल्याला सूर्यचंद्र, कारण सूर्यचंद्र आणि अग्नीशिवाय आपण जगू शकत नाही. आणि हे आपल्याला कुठेतरी, म्हणून त्याला म्हटलंय ना ऍडमिनिस्ट्रेटर्स म्हणून, प्रत्येक आपल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम या सगळ्या देवी देवता करता आहेत. तसं आपण म्हटलं इंद्र, वरुण आणि या सगळ्यांचा पर्जन्य, जो नंतर वायू, तर हे सगळे भगवंतांच्याच इच्छेने आपल्या या सगळ्या गरजा पूर्ण करतात. तर त्यापैकी सूर्य आणि चंद्र यांच्यापासून आपल्याला जो प्रकाश मिळतो आहे, चंद्रप्रकाश, ज्याच्यापासून सगळे पानं फुलं, म्हणजे आपण म्हणतो ना की चंद्राच्या प्रकाश शीतलतेमध्ये, आणि जसं हे सगळ्या वनस्पतींमध्ये सुद्धा चंद्रांच्या याच्यामुळे या वनस्पती सगळ्या जीव आहे आणि वनस्पती त्याप्रमाणे फळं म्हणजे देतात. म्हणजे पुढे त्या आपण हे वाढतायत. तात्पर्य वाचूया, चांगलं दिलंय तात्पर्य, हे एक्झॅक्ट. वाचूया आपण. येस. हा, हे एवढंच आहे माताजी, याच्यामध्ये या हेच आहे. श्लोकावरून तो एक जो पॅराग्राफ आहे तो एक वाचला की आपल्या चंद्रप्रकाशांमुळे सर्व वनस्पतींचं पोषण होतंय. चंद्रप्रकाश हा अत्यंत शीतल आणि आल्हाददायक असल्यामुळे लोक सहजपणे जाणू शकतात की भगवान श्रीकृष्णांच्याच कृपेमुळे केवळ आपण जिवंत आहोत. त्यांच्या कृपेविना चंद्र, सूर्य किंवा अग्नी असू शकत नाही, आणि चंद्र, सूर्य किंवा अग्नीच्या सहाय्यापासून कोणीही जगू शकत नाही. बद्ध जीवांमध्ये कृष्ण भावनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी हे काही विचार करीत आहेत. तर त्याच्यामुळे कसं आहे की सूर्यचंद्राचं महत्व इथे दिलेलं आहे मुख्य म्हणजे, आणि ते या भौतिकतेमध्ये आहे, पण पुन्हा गोलोकामध्ये हे नाही. आणि जे काही मिळतंय आपल्याला या सूर्यचंद्राचा प्रकाश सुद्धा भगवंतांपासूनच आहे. तर ठीक आहे, एवढं क्लिअर आहे. आपण काही संदर्भ मिळाला तर मी नक्की ग्रुपवर टाकते. या व्यतिरिक्त आपल्याला जर काही आता बघा, पुढचा श्लोक खूप छान सांगतोय, ज्याच्यामध्ये सुद्धा मला वाटतं आपल्या गोष्टी काही क्लिअर होतील. येस, आपण याच्यामध्ये सुद्धा वाचूया. तर श्लोक वाचायचा आहे का मीनल माताजी? वाचो माताजी. विमल माताजी वाचा, मग पुढचा मीनल माताजी वाचते. गामाविश्य भूतानि धारयाम्योजसा पुष्णामि चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः.
हरे कृष्ण. येस. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षात स्थित राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. तात्पर्य वाचायचं माताजी. हरे हा, कृष्ण. मी सांगते त्याच्यातलं माताजी. हा, तर आता त्याच्याच पुढे बघा, म्हणून याच्यामध्येच बऱ्याच गोष्टी अजून क्लिअर होतात. भगवंतांच्या शक्तीमुळे सर्व ग्रह अंतरिक्षात तरंगत आहेत. बघा, मग जे तुम्ही म्हणालात ना, बुध, गुरु, म्हणजे हे सगळे जे ग्रह आहेत अवकाशामधले, हे कशात आहेत? मग हे पुन्हा ब्रह्मांडातच आहेत ना. तर हे ग्रह सुद्धा कशात? अंतरिक्षामध्ये भगवंतांच्याच अस्तित्वाने करताय. कारण इथे उदाहरण द्यायला झालं तर एखादं कलिंगड घेतलं, ते कलिंगड घेऊन आपण खाली टाकलं तर निश्चित ते खाली पडेल, हो, ते की फुटेल, काहीतरी होईल. पण इथे हे उडाले मोठे ग्रह आणि हे ग्रहलोक सुद्धा जिथे भगवंतांचं अस्तित्व आहे, भगवंतांचं तत्व आहे, म्हणून ते अवकाशात तरंगत आहेत. भगवंत प्रत्येक अणु, ग्रह आणि जीवांमध्ये प्रवेश करतात. याचे विवेचन ब्रह्मसंहितेमध्ये करण्यात आलेले आहे. ब्रह्मसंहितेमध्ये म्हटलं आहे की भगवंतांचा एक अंश परमात्मा ग्रहलोक, ब्रह्मांड, जीव आणि अणूमध्येही प्रवेश करतो. म्हणजे हा जो एक अंश आहे भगवंतांचा, परमात्म्याचा जो एक अंश आहे, तो ग्रहलोक, ब्रह्मांड, जीव आणि अणूंमध्येही प्रवेश करतो. आणि म्हणून त्यांच्या प्रवेश करण्याने सर्व काही योग्य रीतीने व्यक्त होते. जेव्हा शरीरामध्ये आत्मा असतो तेव्हा सजीव मनुष्य पाण्यावर तरंगू शकतो, परंतु आत्मा देहत्याग करतो तेव्हा शरीर मृत होते आणि असं मृत शरीर पाण्यामध्ये बुडते. अर्थात जेव्हा शरीर सडते तेव्हा गवताप्रमाणे पाण्यावर तरंगते, परंतु ज्या क्षणी मनुष्य मृत होतो त्या क्षणी तो पाण्यामध्ये बुडतो. त्याचप्रमाणे भगवंतांची सर्वश्रेष्ठ शक्ती ग्रहलोकामध्ये प्रवेश करीत असल्यामुळे ते अंतरिक्षात तरंगत आहेत. हेच मला इथे सांगायचं होतं आणि याचाच मला संदर्भ, तर मला वाटलंच की ते आधीच्या याच्यात आहे, तर तिथे तुमचा गोष्ट क्लिअर होतीये माताजी. तर इथे त्यांनी म्हटलेलं की प्रत्येक ग्रहलोकामध्ये सुद्धा भगवंतांचं अस्तित्व आहे. मग इथे त्यांनी कुठल्याही प्रकारे सूर्यचंद्राचा उल्लेख नाही, जो प्रत्येक सूर्यात, तर ही सूर्य मालिका आहे आणि ब्रह्मांडामध्ये प्रत्येक एक एक सूर्य आहे. पण हे जे ग्रहलोक आहेत, ही ग्रहमालिका जी आहे, त्या प्रत्येक ग्रहामध्ये सुद्धा भगवंत प्रवेश करीत आहे. येतंय लक्षात? हो. आणि म्हणून भगवंतांची सर्वश्रेष्ठ शक्ती ग्रहलोकांमध्ये प्रवेश करीत असल्यामुळे ते अंतरिक्षात तरंगत आहे. आणि जसं आपण म्हटलं की मनुष्याने हातात मुठीत धूळ धरली तर खाली पडण्याची शक्यता नाही, परंतु त्याने ती फेकली तर लागलीच खाली पडते. त्याचप्रमाणे आकाशामध्ये तरंगणाऱ्या ग्रहांना भगवंतांच्या विराट रूपाने आपल्या मुठीत धरलेलं आहे. त्यांच्या शक्तीमुळेच सर्व चराचर वस्तू आपापल्या स्थानी स्थित आहेत. वेदमंत्रांमध्ये म्हटले आहे की भगवंतांमुळेच सूर्य प्रकाशतो आणि ग्रह स्थिर गतीने भ्रमण करतात. भगवंतांविना हवेत फेकलेल्या धुळीप्रमाणेच सर्व ग्रह इतस्ततः विखुरले असते, नष्ट झाले असते. त्याचप्रमाणे भगवंतांमुळे चंद्र सर्व वनस्पतींचं पोषण करतो. चंद्राच्या प्रभावामुळे वनस्पती रसभरीत होतात. चंद्रप्रकाशाविना वनस्पतींची वाढही होत नाही आणि वनस्पती रसाळही होत नाहीत. भगवंतांनी केलेल्या पुरवठ्यामुळेच मानव समाज कार्यशील आहे, सुखासमाधानाने राहत आहे आणि भोजनाचा स्वाद घेत आहे. अन्यथा मानव समाजच जिवंत राहू शकला नसता. रसात्मक हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. चंद्राच्या माध्यमातून भगवंतांच्या प्रभावामुळेच सर्व खाद्यपदार्थ चविष्ट बनतात. बघा, चंद्राचा रस म्हणजे चंद्रापासूनच जाणारा हा रस वनस्पतींमध्ये आहे आणि त्या वनस्पतींमध्ये असा भगवंतांचा अंश असल्यामुळे निश्चितच त्या तितक्या रुचकर आणि त्याप्रमाणे चविष्ट असा खाद्यपदार्थ बनण्यासाठी निश्चितच त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहेत, जबाबदार आहेत. आणि म्हणून आपण जे म्हणतो आहोत प्रत्येक ग्रहामध्ये भगवंत प्रवेश करीत आहेत आणि म्हणून ते तशा प्रकारे ते तिथे हलक्या प्रकारे, जसं आपण शरीराचं उदाहरण दिलेलं आहे, शरीरामध्ये आत्मा आहे म्हणून ते जर आपण पोहत असलो तर पोहू शकतो का? कारण तिथे शरीर चेतना आहे शरीरामध्ये. पण हेच शरीर ज्या क्षणी तो जीवात्मा शरीरातून निघून जातो, ते जर शरीर पाण्यात टाकलं तर ते पाण्यात बुडेल, कारण ते फक्त जड शरीर असेल. पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल यांनी पंचतत्वांनी बनलेलं फक्त जड शरीर असेल. त्याच्यातला जीवात्मा निघून गेल्यानंतर त्याच्यातलं चेतना, त्याच्यातली चैतन्य गेलेलं असतं. आणि म्हणून आपण इथे जे बघतो आहोत की सूर्य, चंद्र यांच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भगवंतांमुळेच आहे. सूर्यापासूनचा प्रकाश, अग्नी, हे सगळं भगवंतांपासून आहे. तसा चंद्रापासूनचा प्रकाश, चंद्राची शीतलता आणि वनस्पतींना रस पुरवठा करणारा हा चंद्रप्रकाश निश्चितच भगवंतांपासूनच आहे. इथे कुठेच काही
शंका नाही. आणि म्हणून रसात्मक हा शब्द महत्वपूर्ण आहे. चंद्राच्या माध्यमातून भगवंतांच्याच प्रभावामुळे सर्व खाद्यपदार्थ हे रुचकर आणि चविष्ट बनतात, कारण चंद्राचा प्रकाश हा वनस्पतींना रस पोहोचत असतो आणि वनस्पतींना त्या प्रकारे वनस्पतींचा तो रस त्या खाद्यपदार्थामध्ये उतरल्यावर नॅचरली त्या चविष्टच बनणार आहे. तर येत आहे का लक्षात? क्लॅरिफाय झालंय मला, म्हणूनच हेच हवं होतं. आणि तो रेफरन्स लगेचच मिळाला पुढच्या श्लोकात, कारण मला वाटतच होतं की ते जे अवकाशामधल्या ग्रहांचं आपण म्हणतो, तर इथे फक्त हे लक्षात घ्या, सूर्यमालिका, सूर्य ब्रह्मांडामध्ये एक आहे, चंद्र एक आहे, आणि हा सूर्यप्रकाश आणि चंद्रप्रकाश हा भगवंतांपासूनच आहे. आणि ग्रहलोकामध्ये सुद्धा भगवंत अशाच प्रकारे प्रवेश करीत आहेत. गर्भोदकशाही विष्णू म्हणून ते प्रवेश करीत आहेत, आणि म्हणून ही सगळी ब्रह्मांड ही सॉरी हे सगळे ग्रहलोक सुद्धा अवकाशामध्ये त्याचप्रमाणे त्या ब्रह्मांडामध्ये तरंगत आहेत, कारण तिथे भगवंतच प्रत्यक्ष उपस्थित आहेत. लक्षात येत आहे का? क्लिअर झालं का डोळ्यात दोघ्यातलं बरंचसं? तरी काही संदर्भ मिळाले भागवताचे मी नक्की शेअर झाले आणि चंद्रामुळे तर हाय टाईड आणि लो टाईड वगैरे पण होतं ना इथे. हा, हो. बऱ्याच गोष्टी. येस येस, बऱ्याच गोष्टी भरती होते. चंद्रावर सुद्धा हो, येस येस, असतात. आपण कॅलेंडरमध्ये वाचतो ना बऱ्याचदा, म्हणजे चंद्रोदय, चंद्रप्रकाश आणि त्या प्रकारे भरती हा. ओटी याचं जे दिलेलं असतं ना, हे सगळं निश्चितच माताजी, कारण हे सगळं म्हणजे हे का आवश्यक आहे, त्याशिवाय आपण जगू शकत नाही. म्हणजे हे आपल्या जीवनाला, मनुष्य जीवनाला ज्या भौगोलिक गोष्टी, या भौतिक गोष्टींची गरज आहे, हे सगळं या सूर्यचंद्रामुळे पुरवलं जातं, आणि ते कोणाच्या इच्छेने? तर भगवंतांच्या इच्छेने, कारण ते सगळं भगवंतांपासूनच मूळ आहे आणि त्याची काळजी भगवंतच घेत आहेत. ठीक आहे, क्लिअर आहे डोक्यात आता? सिस्टमवर माताजी अजून म्हणजे जीवन नाहीये, त्याच्यामुळे ते मून आहेतच याची शक्यता पण कमी असू शकते ना, की त्यांच्यावर जे आहेत, आपण म्हणतो 4 मून आहेत, 12 मून आहेत, 20 मून आहेत. कुठे कुठे कुठे? इतर ग्रहांवर जीवसृष्टी नाहीये ना, म्हणजे नाही, अर्थवर. अजून नाही. येस हा, येस येस, इतर ग्रहांवर नाहीये, त्याच्यामुळे ते मूनच आहे याची शक्यता पण कमीच असू शकेल मे शक्यता बी. पण कमीच असू शकते, कारण मनुष्य तितकी अजून नाही करू शकलाय हे प्रत्येक ग्रहावरचं, आणि तितकं मी तेच सांगितलंय ना, सगळं भले भगवंतांच्याच कृपेने आपण हे सगळं करतो आहोत सायंटिफिकली. म्हणजे आता इस्रोनी बरेचसे हे सगळं प्रत्येक ग्रहावरती जाण्याचा प्रयत्न, आता सूर्यावर सुद्धा जाण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, कारण ते काहीतरी नवीन पण एक हे करताय, जसं चंद्रावर गेलो आणि हे सोडलंय यान, तसं गगनयान. त्याप्रमाणे येस, मंगलयान आहे, 2 आपले यशस्वी इस्रोचे झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता काहीतरी भास्कर, म्हणजे कुठल्या तरी तशाच प्रकारचा एक भास्कर यान वगैरे, आणि सूर्यावर आता हे करण्याचा प्रयत्न आहे. तर भगवंतांच्या कृपेने मनुष्य प्रगती करतोय, आणि अशाच प्रकारे कुठेतरी टेक्नॉलॉजिकली पुढे जाऊन, आणि भगवंतांच्या कृपेने या सगळ्या गोष्टी पण कुठेही, म्हणूनच भगवंतांनी झाल्या ब्रह्मांड थोडीच निर्माण करू शकणार आहेत. शेवटी जे मायावादी आहेत, ते तर्कवादी आहेत, त्यांना या सगळ्यावर विश्वास नाहीये, कारण त्याचं ज्ञान नाहीये पूर्णपणे ना. कारण आपण जे करू शकतोय हे भगवंतांनी दिलंय, ज्ञान दिलंय म्हणून करू शकतोय. हो, भगवंतांचे मूळ आपण आहोत, भगवंतांचे अंश आहोत, म्हणून इतकं शक्य होतंय आपल्याला. पण ही जी कृतज्ञता नाहीये, हे ज्ञान तिथे अभाव आहे, तिथे करणं कठीण आहे. हा, कारण इथे आपल्याला सांगितलंय की सूर्यमाला अनेक आहेत आणि आपण अजून एकाच सूर्यमालेचाच विचार करतोय आणि तिथेच अजून चंद्रावर आपण फक्त पोहोचतोय किंवा मंगळावर आपण अजून पोहोचतोय. असे आता ती लोक पण म्हणतात की असे एक्झॅक्टली अनेक ब्रह्मांड आहेत, एक्झॅक्टली असे शास्त्रज्ञ एक्झॅक्टली पण म्हणतात. हा, भगवंतांच्या त्या पोर्स मधनं, म्हणजे शरीरापासून भगवंतांच्या श्वासातून अशी अनेक ब्रह्मांड आहेत. त्या प्रत्येक, मग तिथे ब्रह्मदेव सुद्धा, म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ब्रह्मदेव सुद्धा प्रत्येक एक आहे माताजी. आणि मग ती कुठे 3 डोकी असलेले आहेत, मग 4 मुख असलेले आहेत, मग प्रत्येक ब्रह्मांड, मग त्याचं सुद्धा, ब्रह्माचं सुद्धा, म्हणजे तो ब्रह्मजीव कुठला आहे त्याचं सुद्धा आपल्याला पुढे जाऊन गोलोकामध्ये जेव्हा पुढचा आपण अभ्यास आहे ना, तर मी त्याची माहिती देईन. मग हा ब्रह्मा सुद्धा प्रत्येक सृष्टीची जी निर्मिती केलेली आहे, या ब्रह्मांडाची निर्मिती करणारे प्रत्यक्ष ब्रह्मा हे पहिले नाहीये, तर दुसरे क्रिएटर आहेत. पण निर्माण करणारे, बीज देणारे पिता कोण आहेत? भगवंत. आणि म्हणून ते प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशाही विष्णू म्हणून आहेत. अशी अनेक ब्रह्मांड भगवंतांपासून आहेत. आणि याच्यामध्ये फक्त मामुली एक विचार करतोय, हो, फक्त याच आपल्या आपण निगडीत जेवढे आपल्याच आहेत. सूर्यमालिकेचा फक्त विचार हा. करतोय, फक्त एक्झॅक्टली विचार तरी सुद्धा करतो. पूर्ण अभ्यास आपला होत नाही अजून. एक्झॅक्टली. त्यामुळे हे सगळं सगळी आणि भगवंतांची तुम्ही कृपा जे आहे. म्हणता की इतर मनुष्य करतोय, ब्रह्मांडामध्ये प्रगती पण करतोय. ब्रह्मदेव आहेत आणि तिथे जर का जीव असेल तर पण एलियन वगैरे जे म्हणतो ही कल्पनाच आहे, म्हणजे केवळ. कल्पनाच पण आहे म्हणजे असं. हे
तर्कानेच तर्क विचार तर्क केलेला आहे. कारण मनुष्य इतकी प्रगती अजून कुठेच करू शकत नाही की ब्रह्मांडाची निर्मिती नाही करू शकणार आणि पुढे जाऊ शकणार नाही. तर भगवंतांच्या कृपेनेच, कारण आपण शेवटी अंश आहोत त्याचे, म्हणून तर आपण भगवंतांनी हे ज्ञान दिलंय आणि आपण त्यांच्याच कृपेने पुढे जाऊन याचा कुठेतरी शोध लावू शकतोय, जे करू शकतोय आपण, याचा विचार करू शकतोय. तर हे सगळं म्हणजे क्लिअर झालं आता मनामध्ये. हो, ठीक आहे, great. ठीक आहे, ओके, आपण पुढे जाऊ. चालेल, मला वाटतं त्या बहुतेक त्यांचा नेटचा कनेक्शन आहे. ठीक आहे, मिनल माताजी वाचणार. वाचते. हो, वाचते. हरे कृष्ण. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पचाम्यन्नं विचतुर्विधम्. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे या पचन करण्याची शक्ती सुद्धा भगवंतांपासून आहे. कारण तो जो प्राणवायू आहे, कारण प्राण आणि अपान, जसं आपण म्हटलं की अन्नमय, मनोमय, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय, या कोशातून आपण जेव्हा बघतो तसा हा अन्नमय कोश आणि इथे सुद्धा भगवंतांचा, आणि म्हणूनच अशा प्रकारे जठराग्नीमध्ये सुद्धा इथे भगवंतांनी दिलंय की वेदांमध्ये उपनिषद 5.9.1 मध्ये बृहदारण्यक मध्ये म्हटले आहे की भगवंत किंवा ब्रह्म अग्नी रूपामध्ये जठरात उपस्थित आहेत बघा, आणि सर्व प्रकारच्या अन्नाचं पचन करीत आहेत. अयमग्निर्वैश्वानरो योयमन्तः पुरुषे ये नेदमन्नं पच्यते. म्हणून सर्व प्रकारच्या अन्नाचं पचन करण्यास भगवंतच सहाय्य करीत असल्यामुळे खाण्याच्या बाबतीत जीवाला स्वातंत्र्य नाही. जोपर्यंत जीवाला अन्नपचन करण्यास भगवंत सहाय्य करीत आहेत तोपर्यंत तो अन्न खाण्याची शक्यताच नाही. याप्रमाणे भगवंतच अन्न पदार्थ निर्माण करतात आणि अन्नाचे पचन करतात आणि भगवंतांच्या कृपेमुळेच आपण जीवनाचा उपभोग घेतो. वेदांत सूत्रामध्येही या गोष्टीला दुजोरा देण्यात आला आहे. शब्दाधिभ्योंतः प्रतिष्ठानाच. भगवंत हे ध्वनी, शरीर, वायू आणि जठरामध्ये जठराग्नीच्या रूपामध्ये उपस्थित आहेत. चर्व्य, लोष्य, लेह्य आणि पेय म्हणजे काय, तर चावणारं, शोषणारं, लीक करतो आपण म्हणजे चाटणारं जे आहे, नंतर पिणारं, म्हणजे अशा प्रकारची ही जी 4 प्रकारची अन्न आहेत, या 4 प्रकारच्या अन्नांचं पचन सुद्धा भगवंतांमुळेच होतं. ही पचनाची शक्ती सुद्धा जठरामधली भगवंतांमुळे. तो जो जठराग्नी आहे तो प्रज्वलित सुद्धा भगवंतांमुळेच आहे. आणि त्याप्रमाणे जरा तिथे कुठेतरी काही कंपोजिशन बदललं तरी आपण म्हणतो ना की मग त्या जठराग्नीमध्ये कुठेतरी कारण तिथे तो मग काहीतरी अन्न कसं खाल्लं जातं, काहीतरी ऍसिडिक खाल्लं जातं, काहीतरी तामसिक प्रकारचे जे अन्न भगवंतांनी 17व्या अध्यायात खूप छान सांगितलंय पुढे की कशा प्रकारचं अन्न सात्विकतेमध्ये, कशा प्रकारचं अन्न राजसिकता आणि कशा प्रकारचं अन्न तामसिकतेमध्ये खाल्लं जातं आणि त्याप्रमाणे मग ते शरीर बनत असतं. आणि म्हणून इथे आपल्याला जाणायचं की जठराच्या जठराग्नीमध्ये सुद्धा भगवंत आहेत जे पचनासाठी कारणीभूत आहेत. खूप छान श्लोक आहे हा, वाचा माताजी. योजना माताजी, बहुतेक विमल माताजींचा कनेक्शन इश्यू दिसतोय. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनैश्च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्संदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप छान दिले भगवंतांनी इथे की प्रभुपादांनी याच्यामध्ये तात्पर्यात पण छान सांगितलं आणि काही उदाहरणं सुद्धा याच्यासाठी दिली आहेत की वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो, आणि त्याच्या आधी सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो की मत्तः स्मृतिर्ज्ञान मम पोहनंचे, की या ज्या स्मृती आहे हे ज्ञान आहे, विस्मृती आहे, कारण मेमरी पण दिली आहे आणि पास्ट विसरण्याची विस्मृती पण भगवंतांनीच दिलेली आहे. आणि म्हणून आपल्याला भगवंत सांगतायत की
निस्संदेह वेदामध्ये हे सगळं, वेदांमध्ये या सगळ्याचा कुठेतरी उल्लेख आहे आणि या वेदांचा संकलकच प्रत्यक्ष भगवंत आहे. अहो अहो वेदांचा अभ्यास केलात आणि वेदांचा अंत भगवंत, ज्यांना जाणलं नाही तर कुठे ते वेदांचा अभ्यास, मग त्या कठल्या नुसती आपली पुस्तकं वाचायची म्हणून वाचली आहेत, त्याच्यातनं घेतलं काय आहे, कळलं काय आहे. म्हणून वेद हे भगवान श्रीकृष्णांबद्दल ज्ञान प्रदान करतात आणि श्रीकृष्ण व्यासदेव या आपल्या अवताराद्वारे वेदांचं संकलन करतात. व्यासदेवकृत श्रीमद भागवत हे वेदांत सूत्राचे भाष्य आहे आणि ते वास्तविक ज्ञान प्रदान करते. भगवंत हे इतके परिपूर्ण आहेत की जीवाचा उद्धार करण्याकरिता ते अन्नाचा पुरवठा आणि पचनही करतात. तेच सर्व कर्मांचे साक्षी असून वेदांच्या रूपाने ज्ञान देतात आणि भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवद्गीतेची शिकवण देतात. बद्ध जीवांद्वारे ते आराध्य आहेत आणि याप्रमाणे भगवंत सर्व मंगलदायी आणि कृपामयी आहेत. आणि म्हणून इथे आपण म्हटलंय की वेदांत सूत्र ही 1.1.4 पुढील शब्दात या गोष्टीचे अनुमोदन करतात. तत्तु समन्वयात मनुष्य 3 अवस्थांमध्ये पूर्णत्व प्राप्त करू शकतो. वेदांना जाणल्याने त्याला भगवंतांशी असणाऱ्या आपल्या संबंधांचं ज्ञान होऊ शकतं. विविध मार्गांचा अवलंब करून त्यांना तो शरण जाऊ शकतो आणि अखेरीस परम लक्ष्याची भगवंतांची प्राप्ती करू शकतो. या श्लोकाचं वेदांचं प्रयोजन, वेदांचे ज्ञान आणि वेदांचं लक्ष याचे स्पष्ट निरूपण करण्यात आले आहे. वेदांचं निरूपण हा, आणि म्हणूनच या वेदांमध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत की कशा प्रकारे भगवंत सांगतायत इथे की वेदांचा अभ्यास केल्यानंतर मग स्मृती, ज्ञान ह्या सगळ्या गोष्टी भगवंतांच्या शक्तींपासून आहे, या भगवंतांपासूनच आहे. जसं याच्यावर एक कथा सांगायची झाली तर दक्षाची कथा आहे. दक्ष प्रजापती की ज्याने यज्ञ केला होता, एक यज्ञाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या यज्ञाचं आयोजन केल्यानंतर तो आपली मुलगी सती आणि शिवाला मात्र त्यांचं अपहरण, शिवांना आमंत्रण देत नाही आणि त्यानंतर अनेक देव देविता जात असतात तिकडे. तेव्हा मग सती मातेला कळतं की आपल्या वडिलांनी या यज्ञाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला निमंत्रण नाही. मग ती शिवांना म्हणते की मग तुम्ही ते आमंत्रण, आपण जाऊया का तिकडे. ते शिवांना योग्य असं स्थान दिलेलं नसतं आणि म्हणूनच ते जायला तयार नसतात. मग सती माता स्वतःच्या वडिलांच्या त्या यज्ञाला जाते तिथे, परंतु बघते की जिथे प्रत्येकाला योग्य स्थान दिलेलं आहे पण तिच्या पतीला मात्र योग्य असं स्थान नाही. आणि मग जेव्हा तो यज्ञ चालू असतो तेव्हा ती प्रत्यक्ष यज्ञामध्ये स्वतःची, या गोष्टींनी यज्ञामध्ये स्वतःची आहुती देते. आणि याचा सगळ्याचा शंकरांना याची सगळी कल्पना असते आणि म्हणूनच त्याप्रमाणे ते जेव्हा त्यांना जाणतात की सती मातेने अशी अशी अग्नीमध्ये उडी घेतलेली आहे तर ते तातडीने निश्चितच वीरभद्र म्हणून असतो, त्या वीरभद्राची निर्मिती करून त्यांच्या स्वतःच्या शक्तीद्वारे आणि मग ते दक्षाला आणि मग ते दक्षावरती त्याला पाठवतात हल्ला करण्यासाठी आणि दक्षाला मारण्यासाठी. आणि त्यानंतर मग दक्ष पूर्णपणे मरत नाही, त्याचं शरीर तसंच, धड तसंच असतं आणि त्याचं मुंडकं सुद्धा पूर्णपणे त्याचं मृत झालेला नसतो, तडफडत असतो. तेव्हा नारद मुनी आणि ब्रह्मा सुद्धा जातात शिवांकडे आणि त्यांना विनंती करतात की त्यांना पुन्हा तुम्ही अमरत्व द्या म्हणून, पुन्हा त्यांना जीव द्या म्हणून, जीवदान द्या. पण तसं न करता, कारण भगवान शिव म्हणतात की त्याची पात्रता नाहीये आणि त्याची पात्रता काय तर त्याला एखादी तुम्ही बकरीचं शीर लावू शकता आणि त्याप्रमाणे त्याला ते गोटचं फेस लावलेलं आहे. पण एवढं सगळं करून सुद्धा मग त्याला पश्चाताप झालाय आणि त्यांनी भगवान शंकरांना सुद्धा ते शरण गेलेले आहेत. आणि त्याप्रमाणे त्याच वेळेमध्ये सुद्धा शरीर जरी त्यांचं पूर्ण असलं आणि जरी त्यांच्यामध्ये परमात्मा म्हणजे हृदय हा जरी आपण म्हटलं की प्राणी मात्रात आलेला आहे, तरी पण त्या हृदयामध्ये परमात्मा असल्यामुळे जरी त्याचं मुंडकं कुठलंही लावलं असलं, त्याला जरी त्याचं बकरीचं मुंडकं लावलं असलं तरी त्या परमात्म्याचा अंश आणि ज्याच्यापासून स्मृती आणि सगळ्या आपण दिलेलं आहे तर त्याप्रमाणे ती संकल्पना आणि त्या गोष्टीला ते पूर्णपणे जाणू शकतात. आणि वेदांचा अभ्यास केल्यामुळे त्याप्रमाणे या वेदांचा अंत म्हणजे भगवंत आहे हेही जाणू शकतात. अशा प्रकारे आपण या श्लोकातून जाणतो आहोत की वेदांचं प्रयोजन आणि वेदांचं ज्ञान, वेदांचं लक्ष हे यावरून स्पष्ट दिसून येते. आणि म्हणून तो दक्ष त्याही अवस्थेमध्ये तो यज्ञ पूर्ण करतो, यज्ञाची आहुती, आणि नंतर भगवान शंकरांना
शरण गेलेला आहे, त्याला आपल्या वागण्याचा खूप पश्चाताप झालेला आहे. म्हणजे इथे सांगण्याचा उद्देश काय, की हृदयामध्ये परमात्मा असल्यामुळे त्यांच्यापासून स्मृती आहे, त्यांच्यापासून ज्ञान आहे, आणि त्याप्रमाणे तो ते दक्ष तो यज्ञ पार पाडू शकला. माताजी, हे सांगू का एक मी मध्ये जरा ह्याच्यात आहे. बोला. सॉरी. आता ह्या आता मे महिन्यातच आम्ही ह्याला गेलो होतो. कोल्हापूर जवळ नरसोबावाडी म्हणून दत्ताचं स्थान आहे. तर तिथून एक 20-22 किलोमीटरच्या अंतरावरती तिथे एक देऊळ आहे. हरी आणि हर यांचं देऊळ फार कमी ठिकाणी आहे. बरं तर बरं ह्या गोष्टीनुसारच तिथे हरी आणि हर बरं. ह्यांचं देऊळ आहे. आणि त्या म्हणजे शंकर जो म्हणजे अत्यंत कोपाविष्ट होतो, की त्याला जे सतीनी यज्ञात आहुती दिली आणि त्याची बायको गेल्यामुळे तो खूप चिडतो. हो. म्हणजे वीरभद्राला तो जन्म द्यायच्या आधी आपल्या जटेतून तो वीरभद्राला जन्म देतो. येस. म्हणून त्याचं नाव आहे कोपेश्वर. हा हा. शंकराचं नाव आहे कोपेश्वर. उपेश. आणि हा आणि पार्वतीला तो सांगतो की तू एकटी जाऊ नकोस, तू नंदीला घेऊन जा. हा. तर त्यामुळे हे एकच शंकराचं देऊळ असं आहे की तिथे नंदी नाहीये. हो. अच्छा. त्या देवळात नंदी नाहीये. आणि नंतर ह्या शंकरा म्हणजे तो मग यज्ञ त्यांचा सगळा अर्धवट राहतो आणि सर्व देवदेवता आलेले असतात यज्ञाला. मग बरोबर. शेवटी विष्णू आणखी नारद मुनी त्याच्याकडे येऊन त्याची प्रार्थना करतात शंकराची, हो हो की हो. तुझा राग शांत कर. म्हणून राग तो शांत जो कर आणि विष्णू त्यांना पुन्हा तिथे दे जेव्हा आलेला आहे, जीवदान. हा. त्या विष्णूला नाव थोपेश्वर असं आहे. म्हणजे त्याला तो बरं. शंकराचा राग शांत कराय करता. हा हा. आणि मग तो त्या ह्याला हे देतो, कोणाला, वीरभद्राला हे करतो की तू संहार थांबव. हा आणि यज्ञामध्ये जो बली दिलेला असतो म्हणजे त्या बकऱ्याचा म्हणजे त्या ह्याचा चेहरा त्या वीरभद्राला लावतात, वीरभद्र. दक्षला हा हा. लावतात आणि तक्षाला तो दिला यज्ञ जातो. पूर्ण तक्षाला. करते. कारण यज्ञाचं नाही बरोबर. तर फळ कोणालाच मिळणार नाही. हो हो. म्हणून तो यज्ञ मग तो आणि पूर्ण मुख्य मग करतात. शरण जातो, पश्चाताप होतो हा. दक्षाला. आणि त्याही खिद्रापूर याच्यात म्हणजे म्हणूनच त्यांनी दिली ना. म्हणून गाव आहे नरसोबाच्या वाडीपासून एक 25 बरं बरं किलोमीटरच्या बरं बरं. अंतरावरती. आणि अच्छा. अतिशय सुंदर देव, म्हणजे इतकं त्याचं कोरीवकाम सुरेख आहे की त्याचा अजून युनेस्को मध्ये कसा काही अंतर्भाव झाला नाहीये. हे अच्छा. हे ते लपलं गेलं देऊळ, त्यामुळे ते कळलं नाहीये. बरं बरं. अतिशय सुरेख आहे देवळाचं. त्या बांधकाम पण सुरेख आहे आणि हा कलाकुसर पण त्यातल्या आतल्या ज्या कोरलेल्या मूर्ती वगैरे ज्या आहेत त्या हा. खूप छान आहेत. पण आपल्याला ते फक्त जर कोल्हापूर पासून जवळ आहे ना, म्हणजे हो, नरसोबाच्या वाडीपासून कोल्हापूर, जवळ आहे. हा, नरसोबाच्या वाडीपासून 25 किलोमीटर वरती. बरं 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 आणि बरं. नरसोबाच्या वाडीहूनच इकडे पुढे जायचा रस्ता आहे. बरं बरं, नक्की आणि त्या लक्षात ठेवू. ह्याच्याकडे तिथे आपल्याला हे घ्यावं लागतो, साधारण गाईड घ्यावा लागतो. पण बरं त्या बरं. गाईडच्या मोबाईलच्या उजेडातच ते आपल्याला सगळे दाखवतात, नाही तर आपल्याला अंधार आहे आतल्या बाजूला. हो हो. अच्छा. आणि दिव्याची परमिशन नाहीये, कारण बरं. ते संरक्षित हे आहे ना म्हणून. हो हो तर हो. ते मोबाईलच्या उजेडात दाखवतात. आणि ह्या पंचतंत्रातल्या गोष्टी सुद्धा तिथे कोरलेल्या आहेत. बरं बरं. अच्छा. आणि हे देऊळ कसं बांधलं, कुठून आलं, त्याचे मॅप त्या सगळी दगडात माहिती. कोरलेले आहेत. बरं बरं. खूप छान खूप छान. इतकं सुरेख आहे देऊळ ते. हे आपण म्हणतो ना, काही आपली जी देवळं लपली गेलेत, म्हणजे सगळ्याची माहिती नाहीये, हा. तर ते म्हणजे असं सांगितल्याशिवाय आणि आपण जेव्हा सांगत जाऊ तेव्हा आपल्या वर्ड ऑफ पण माउथ. हरी आणि हर असं एकत्र देऊळ फार कमी, बरोबर. म्हणजे खूप कमी. क्वचित आहे. बरोबर फार बरोबर. क्वचित आहे. तर तो बरोबर. विष्णू त्याची मंथरणी करायला गेलेला हो असतो आणि हो. शंकर खोपलेला असतो. बरोबर बरोबर. आणि आम्ही गेलो होतो त्या दिवशी त्यांना दहीभाताचा हे लावला होता, म्हणजे भोग लावलेला. पूजा बांधली हा होती. हा. दहीभात त्यांच्यावरती लिंपला होता बरं बरं. शंकराच्या पिंडीवरती, कारण दहीभात शेवटी शांत ना. शांत. बरोबर बरोबर बरोबर. त्या दिवशी आम्ही गेलो होतो तेव्हा तो लिंपलेला होता. ओके ओके. हरी हरी. हरे कृष्ण. ठीक आहे. हरे कधी कृष्ण. तुम्ही आलात तर जरूर बघा ते देऊळ. नक्की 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 माताजी. खिद्रापूर म्हणून धन्यवाद. गाव आहे. शेअर केलं त्यासाठी खूप छान. येस येस, त्याचं नक्की. खरंच नाव आधी पूर्वीचं नाव त्या गावाचं कोप्पम असंच होतं. बरं बरं. कर्नाटक अच्छा. बॉर्डर वरती आहे ते बरं बरं. कोप्पम. आणि त्याचं नक्की स्थान लक्षात. सुद्धा असं होतं, जेव्हा कृष्णा नदीचा यू शेप होतो त्या हा हा. मधल्या भागात ते देऊळ आहे. बरं बरं. अच्छा. त्याचं स्थान ठीक. सुद्धा विशिष्ट आहे असं. बरं बरं. ठीक आहे. हे आता तुम्ही ही नक्की. गोष्ट सांगितलीत म्हणून मी त्या हो हो. संदर्भाने हे बरोबर, त्या सांगितलं. संदर्भाला हे नक्कीच थोडस नक्की. विषयांतर हरे झालं, कृष्ण. पण तरी नाही नाही, चालेल, हरकत नाही, चांगलं आहे, शेअर केलं. खूप हरे कृष्ण चांगलं हरे. आहे. कधीही बघावं जाऊन ते. नक्कीच नक्कीच माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. पुढचं वाचूया. द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि
ऊटोस ऊटस्थोक्षर उच्यते. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्याला आता च्युत आणि अच्युत, तर आपण हे पूर्ण करू आज हा अध्याय. प्रभूजींची एक मीटिंग आहे, पण मी एक 10-15 मिनिटांनी जाऊ शकते, कारण आपल्याला आज हा अध्याय पूर्ण नक्कीच करायचा आहे. छोटा आहे अध्याय, पण सगळे श्लोक इतके सुंदर आहेत आणि महत्वाचे तितकेच आहेत. तर आपण आता श्लोकाच्या अध्यायाच्या शेवटी शेवटी आहोत, जिथे आपल्याला सांगितलं जाते. हरे कृष्ण. योजना माताजी वाचणार? हो, वाचते माताजी. च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत असे म्हटले जाते. तात्पर्य वाचायचंय का माताजी? तात्पर्य सगळं नको, आपण वाचूया. भौतिक जगतामध्ये मी सांगते तुम्हाला. ठीक आहे, मी चर्चा करते बोलता बोलताच. तर आपल्याला इथे दिलंय आहे, भगवान श्रीकृष्णांच्या विधानानुसार जीवांचे दोन वर्ग आहेत. वेद या गोष्टीला प्रमाणित करतात म्हणून त्याविषयी काही संदेह नाही. प्रत्येक गोष्टीचा बेस आहे, म्हणजे लक्षात येईल. प्रत्येक शास्त्राचा बेस आहे. येस माताजी. पॉइंटर जर का तिथे आणला तर लक्षात येईल. हो, इथेच आहे. भगवान श्रीकृष्णांच्या विविध, हा सेकंड पॅरेग्राफ वाचते. हा, ठीक आहे. 5 इंद्रिय आणि मनाशी संघर्ष करणाऱ्या जीवांना भौतिक शरीर असतात आणि ही शरीरं निरंतर बदलत असतात. जे आपण म्हटलं मन षष्ठानी इंद्रियाणी, की अशा प्रकारे मन 5 इंद्रियांसहित हे बदलतच असतात. जोपर्यंत जीव बद्धावस्थेमध्ये आहे तोपर्यंत पदार्थांशी संपर्क असल्यामुळे त्याचं शरीर बदलत असते, कारण मटेरियलिस्टिक आहे ते सगळं. जड पदार्थांमध्ये परिवर्तन होत असते आणि म्हणून जीवही बदलल्याचं दिसत असतं. तथापि आध्यात्मिक जगतातील देह हा भौतिक तत्वांपासून बनलेला नसतो आणि म्हणून तो विकारी नसतो. भौतिक जगतात जीवामध्ये जन्म, वाढ, उपस्थिती, जनन, क्षय तथा विनाश असे 6 विकार होतात. हे सगळी आपण म्हणतो ना, जी एक एक टप्प्याचे स्थित्यंतर पाहिली आपण आणि ती. हे विकार. येस माताजी. स्थित्यंतर आपण पाहिली नाही. येस येस येस, बरोबर. हे विकार भौतिक शरीराचे आहेत, परंतु आध्यात्मिक जगतात शरीर बदल नाही आणि म्हणून च्युत आणि अच्युत. च्युत म्हणजे भौतिक शरीर, अच्युत म्हणजे आध्यात्मिक शरीर. आणि म्हणून या ठिकाणी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी काहीच नसतं. तेथे सर्व काही एकत्वामध्ये स्थित असतं. क्षरच सर्वाणी भूतानी. या भौतिक जगताच्या संपर्कात येणाऱ्या आदिजीव ब्रह्मापासून, ब्रह्मदेवापासून ते सूक्ष्म कीटकांपर्यंत सर्वांचं शरीर हे बदलत असतं आणि म्हणून ते सर्व च्युत आहेत. तथापि आध्यात्मिक जगतात एक ते एकत्वामध्ये सदैव मुक्तच आहेत आणि म्हणून हे आध्यात्मिक जगत हे निश्चितच भौतिक जगतापेक्षा वेगळं आहे. म्हणजे एकच शरीर राहतं, म्हातारपण तिथे होतं शरीर काही नाही. आत्मा तिथे नाहीच आहे काही ना. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी वैकुंठात गोलोकात नाहीच आहे, त्यामुळे तिथे तुमचं शरीर आत्मा एकच आहे. किती छान ना. खरंच, काही नाही. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. म्हणून तर जितकं जास्तीत जास्त प्रयत्न करून जितके जन्म आपल्याला मिळतील, पण लवकरात लवकर त्या गोलोकाला जाऊन पुन्हा भौतिकतेमध्ये नको. तिथे भौतिक शरीर नाही, तिथे फक्त स्पिरिच्युअल बॉडी किंवा आध्यात्मिक शरीर आहे. मग त्याला अच्युत. रूप असते का? येस. सॉरी. रूप असते का त्याला? रूप आणि आकार असतो का त्याला? नक्कीच नक्कीच. अतिशय सौंदर्यवान. पुढच्या आधीच्याच आपण काही याच्यामध्ये बघितलं, अतिशय सुंदर आणि डौलदार असे त्यांचं म्हणजे अतिशय मोहक अशी शरीरं असतात स्त्रियांची आणि पुरुषही तितकेच, कारण हे सगळे अच्युत आहेत, इनफॉलिएबल आणि अतिशय सौंदर्याने नटलेले असतात, कारण भगवंतांसारखेच ते असतात आणि भगवंतांच्या धामामध्ये असतात. त्याच्यामुळे सौंदर्य सुद्धा त्यांच्यामध्ये तितकंच भरभरून असतं. म्हणजे आणि त्यांना म्हणून शरीर असतं, शरीर आकार हा असतो. हो, आकार हा असतो नक्कीच, पण तिथे कुठेही अविनाशी नाही. ते कुठेही क्षणभंगूर किंवा नश्वर नाहीये ते शरीर, कारण ते कायम असं स्वरूपाचं आहे. ते नश्वर असं, ते कुठेतरी शाश्वत आहे, चिरकाळ टिकणारं असं आहे. म्हणजे तिथे स्त्री आणि पुरुष असा भेद आहे का? आहे आहे आहे. स्त्री आणि पुरुष हे नक्कीच आहे, जे भगवंतांच्याच सेवेमध्ये आहेत आणि त्याप्रमाणे ती अतिशय सुडौल बांधा असलेल्या स्त्रिया, अतिशय सुंदर असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. पण तिथे जे स्त्री पुरुष आहेत तेही एकत्र येऊन फक्त कृष्ण भावना भावित संतती आणि इतकी ती संतती निर्मिती करणे, अशा प्रकारचं उद्दिष्ट त्या तिथे जगत. इतर प्राणी किंवा कीटक नसतील? नाही नाही, ते काही नसतं. इतर प्राणी म्हणजे आपले नाही वन्यजीव किंवा पक्षी प्राणी हे काही नाही नाहीये? नाही, तिथे अच्युत जीव म्हणजे हेच फक्त. हम्म. हे आपले भौतिकतेमध्ये आहेत 84 लक्ष योनीतले जीव सगळे. हो, प्रभूजी म्हणाले होते की तिथे ते लग्न पण होतात आणि म्हणजे तशीच संतती पण प्राप्त होत असते त्याची तिथे. संतती कृष्ण भावना भावित संत म्हणजे कृष्णाच्याच हा. संतती. Yes.
ठीक आहे, पुढे जाऊ आपण. योजना माताजी, वाचायचा आहे श्लोक. हो. उत्तम पुरुषस्त्वन्य परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्यय ईश्वरः. या देहांव्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि ते स्त्रीलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. पुन्हा आपण तेच इथे वाचतो. उपनिषदातील श्लोक पुढील प्रमाणे आहे. नित्यो नित्यानाम चेतनस चेतनानाम. तात्पर्य असं आहे की सर्व बद्ध आणि मुक्त जीवांमध्ये एकच चेतन पुरुष पुरुषोत्तम भगवान आहे, जो सर्व जीवांना त्यांच्या त्यांच्या कर्मांनुसार भोग प्राप्त करण्याची सुविधा उपलब्ध करून देतो आणि त्यांचं पालनही करतो. तेच पुरुषोत्तम भगवान प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित आहेत. जो बुद्धिमान मनुष्य त्यांना जाणू शकतो तोच केवळ परिपूर्ण शांती प्राप्त करण्यास पात्र आहे, अन्य कोणीही नाही. कर्मानुसारच हे भोग भोगायला लागतायत. म्हणून भगवंत आपल्याला ही प्रत्येक शरीर ही आपली इच्छा पूर्ण करण्याचं पूर्ण अनुमती आणि म्हणजे ती परवानगी त्यांनी दिल्याशिवाय ती इच्छा पूर्ण होणार नाही. आपण कितीही इच्छा करण्याची सूट दिली आहे भगवंतांनी, परंतु भगवंत इथे काय करतायत, त्या कर्मानुसार भोग प्राप्त करण्याची सुविधा उपलब्ध. भगवंत लादत नाहीये तो कुणावरती, स्वतःला ना अर्जुनावर सुद्धा त्यांनी लादलेला आहे. भगवंत तिथे कुठेही तुम्ही हे केलंच पाहिजे ते केलंच पाहिजे नाही. भगवंत ज्ञान देत आहेत, बॉल इज इन युअर कोर्ट, म्हणून ती इच्छा काय करायची, ती इच्छा करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे जो बुद्धिमान मनुष्य त्यांना जाणू शकतो तोच केवळ परिपूर्ण शांती प्राप्त करण्यास पात्र आहे, अन्य कोणीही नाही. हे समजण्यासाठीच गुरुची आवश्यकता. अगदी बरोबर. उत्तम आध्यात्मिक गुरुशिवाय नाही. बरोबर म्हणालात मिलन माताजी. माताजी, याआधी मी गीता कितींदा वाचली पण नाही कळत, आपण वाचून नाही कळत ती. येस, म्हणून त्याच्यासाठी आपण म्हणतो ना की हा अभ्यास आणि म्हणजे आपण आपल्याला भगवंतांचं कृपा आहे सगळी, की हे मार्गदर्शन प्रभूजींचं मिळत आहे आणि त्यानुसार आपण हे आत्मसात, आणि म्हणूनच यासाठी ते नामस्मरणाने आपण जितकं करू तितकी आपली आत्मसात करण्याची क्षमता ही निश्चित वाटते. आणि ते आपण आध्यात्मिक गुरूंकडूनच जाणून घेऊ शकतो. कारण प्रत्येक, आणि मला प्रत्येक वेळी जाणवतं, आता या 5 वर्षामध्ये कितीतरी वेळा गीता वाचून किंवा शिकवली, पण प्रत्येक वेळी गीता तुम्हाला नवीन काहीतरी की हे असंही आहे ह्याचा सुद्धा तुम्हाला उकल होत जाते प्रत्येक वेळी, म्हणजे कितीही वेळा वाचली तरी. म्हणून तर प्रभुपाद म्हणतात ना, 18 वेळेला वाचली की कुठेतरी 1-2%, म्हणजे मला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला आता कळायला सुरुवात झालेली, असं कुठेतरी अजूनही वाटतं की ती अजूनही इतकी सखोल आहे, इतकी सखोल आहे की त्याला जाणत राहणं हे आपला अख्खा जन्म जाईल त्याच्यासाठी तरी मला वाटतं पुरे पडणार नाही, इतकी ती सखोल आहे भगवद्गीता. तर हरकत नाही, आपण आपल्याला जर का ज्ञान फॉर्च्युनेटली पूर्ण आपण असेल तर आपण त्याच्या इच्छा आणि भोग घेणार नाही. पण हेच शिकवणारे आपल्याला गुरु पाहिजेत. येस येस येस, ते तर आहे. तेच समजलं पाहिजे ना, की म्हणूनच आपण ती कृष्ण भावना जोपासली तर आपल्याला ते ज्ञान पूर्णपणे आत्मसात करून आकलन करून आपण ते इम्प्लिमेंट करण्याचा निश्चित, इम्प्लिमेंट करू शकू. इम्प्लिमेंटेशनच मेन आहे माताजी, दॅट इज इम्पॉर्टंट. तेच चॅलेंजिंग आहे, तेच खूप चॅलेंजिंग आहे. ठीक आहे, आपण चर्चा करू माताजी. घ्या. येस. या श्लोकाबद्दल काही आहे का प्रश्न? नाही. यस्माक्षरमतीतोऽहम् अहम सॉरी यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. येस माताजी. मीनल माताजी वाचणार? वाचा. हो, वाचते. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. आपण बघितलंच आहे, काय म्हणतो ना आपण, तात्पर्य भोक्तारं यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वर, आणि म्हणून भोक्ता ते आहेत, आपण भुक्त आहोत. भोक्ता भगवंत आहेत, पुरुष भगवंत आहेत. आणि म्हणूनच लोके शब्द पौरुष आगम, आपलं श्रुतीशास्त्र असं दर्शवतो. निरुक्ती शब्दकोशामध्ये सांगितल्याप्रमाणे लोक्यते वेदार्थो नेन, वेदांचं प्रयोजन स्मृतीशास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि इथे आपल्याला पुरुषोत्तम भगवान आणि त्यांच्याविषयी आपण जेव्हा जाणतो आहोत तेव्हा देहातून बाहेर येणारा परमात्मा निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करतो
करतो आणि नंतर आपल्या आध्यात्मिक स्वरूपामध्येच स्थित असतो, त्या परमात्म्यालाच पुरुषोत्तम म्हटले जाते. याचा अर्थ आहे की परमपुरुष आपले आध्यात्मिक तेज प्रदर्शित आणि प्रसारित करीत आहेत आणि हे तेज म्हणजे सर्वश्रेष्ठ प्रकाश आहे. त्या परमपुरुषाचे अंतर्यामी परमात्मा हेही एक रूप आहे. सत्यवती आणि पराशर मुनींचे पुत्र म्हणून प्रगट होऊन ते स्वतः व्यासदेवांच्या रूपात वैदिक ज्ञानाचं विश्लेषण करतात. बघा, प्रत्यक्ष व्यासमुनी सुद्धा की ज्या विभूतींमध्ये भगवंतांनी सांगितले की ही सूचक अभिव्यक्ती व्यास, सगळ्या मुनींमध्ये व्यास मुनी म्हणून भगवंत आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांना जाणायचं आहे की त्या परमात्म्यालाच पुरुषोत्तम असं म्हटलेलं आहे, जे शाश्वत आहे आणि जे चिरकालीन टिकणार अशा प्रकारचं. आणि अशा या पुरुषोत्तम भगवंतांना आपण या अध्यायामध्ये जाणतो आहोत. आपण पुढे जाऊ. हरे कृष्ण. सॉरी, मी श्लोक वाचून होते आणि मग माझ्या लक्षात येतं. योजना माताजी वाचू शकता? हो. यो मामेवम सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद भजति मां सर्वभावेन भारत. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण भजती कसं आहे ना की श्रद्धेचा पहिला, भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. आणि म्हणून भगवंतांवर श्रद्धा असणं आणि मग तो त्या पुढच्या भावभक्ती प्रेमभक्ती पर्यंत जाऊन भगवंतांशी जोडला जातो. आणि म्हणून इथे आपल्याला म्हटलंय की भजती हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. भजती हा शब्द अनेक ठिकाणी भगवत सेवेच्या संदर्भात योजिलेला आहे. जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित भगवत भक्तीमध्ये संलग्न झालेला असेल तर त्याने संपूर्ण वैदिक ज्ञान प्राप्त केल्याचं जाणलं पाहिजे. वैष्णव परंपरेमध्ये म्हटले आहे की मनुष्य जर कृष्ण भावनेमध्ये संलग्न झालेला असेल तर परमसत्याला जाणण्यासाठी त्याने अन्य कोणत्याही आध्यात्मिक मार्गाचा अवलंब करण्याची आवश्यकताच नाही. त्याने प्रयोजन गाठलेच आहे, कारण तो भगवत भक्तीमध्ये संलग्न आहे. भगवंतांना जाणण्याच्या सर्व प्राथमिक मार्गांना त्याने पार केले आहे. तथापि शेकडो हजारो वर्षांपर्यंत तर्क करूनही जर मनुष्य श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणत नाही आणि त्यांना शरण जात नाही, तर त्याने इतक्या जन्मांपर्यंत आणि वर्षांपर्यंत केलेला तर्क म्हणजे केवळ निरर्थक कालापव्ययच आहे. हे जाणणं आणि त्याचं इम्प्लिमेशन, जसं आपण म्हटलं की त्याच्यावर पूर्णपणे दृढ विश्वास ठेवणं आणि त्याप्रमाणे जे भोक्तारम यज्ञ तपसांचे प्रत्येक गोष्टीचे भोक्ता आहेत आणि त्याप्रमाणे ते श्रीकृष्ण हेच पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणत नाहीत. कारण इतर ज्या लोकांना ज्याची पूर्णपणे ज्ञानाचे जे चक्षु नाही आहेत, मग त्या या गोष्टी जाणणं त्यांना कठीण होतं. शेवटचा श्लोक आहे, मीनल माताजी वाचणार? हो, वाचते. हरे कृष्ण. इति गुह्यतमं शास्त्रम् इदम् उक्तं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की शुद्ध आणि बुद्धिमान होण्यासाठी सर्वांनी कृष्ण भावनेचा स्वीकार करून भक्तीमध्ये संलग्न झाली पाहिजे. जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांच्या या ज्ञानाप्रत उन्नत होऊन भक्तीमध्ये संलग्न होत नाही, तोपर्यंत सामान्य मनुष्यांच्या गणनेमध्ये तो कितीही बुद्धिमान असला तरी तो खऱ्या अर्थाने बुद्धिमान, मग तो अगदी IIT ब्रिलियंट असू दे किंवा कुठल्याही अगदी एकदम त्याचं टेक्निकल त्याचं हे ते नॉलेज असू दे, पण त्याला आध्यात्मिक ज्ञान जर नसेल तर तिथे भगवंत सांगतात तो बुद्धिमान असल्याचं. कारण ती बुद्धी कोणापासून आहे? ओरिजिन भगवंतांपासून आहे. आणि म्हणून त्या भगवंतांना जर जाणत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे त्या ज्ञानाचा? आणि म्हणून इथे कुठेतरी ती ज्ञानप्रत किंवा त्या आध्यात्मिक ज्ञानाप्रत उन्नत होणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. अर्जुनाला संबोधलेला अनघ हा शब्द महत्वपूर्ण आहे. अनघ अर्थात निष्पाप, म्हणजे सर्व पापातून मुक्त झाल्याविना श्रीकृष्णांचे ज्ञान होणे अत्यंत कठीण आहे. मनुष्याने सर्व पापातून सर्व विकारातून मुक्त झाले पाहिजे, तरच तो श्रीकृष्णांना जाणू शकतो. कारण तिथे मग ना मनातले सगळे संशय गळून पडले पाहिजेत. कुठेही कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु नकोय. श्रद्धा आहे ना, तर श्रद्धा पूर्णपणे ती असली पाहिजे की भगवंतांना शरण गेले, भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहे. त्या प्रल्हाद महाराजांचं डिटर्मिनेशन बघा.
कुठेही टाका, तेलात टाका, दरीवरून टाका, का राक्षसांमध्ये द्या, सर्पांमध्ये द्या, भगवंत आहेत, माझं रक्षण करा. हे डिटर्मिनेशन किती महत्वाचं आहे आणि म्हणूनच ते खूप महत्वाचं आहे. कारण भगवंतांवरचा विश्वास आणि तो निष्पाप जीव जसा विश्वास आणि जो कृष्ण भावनेमध्ये आहे, ज्याला भगवंतांनी पूर्णपणे भगवंतांना ज्यांना जाणलेलं आहे ज्यांनी, ते भगवंतांवर पूर्णपणे विसंबून राहू शकतात. शुद्ध भक्तांच्या संघामुळे पूर्णपणे कृष्ण भावनामय होऊन भक्ती करीत असताना मनुष्याने काही विशिष्ट गोष्टींचा समूळ विनाश करून त्यावर विजय मिळवणं आवश्यक आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मनुष्याने अंतःकरणाच्या दुबळेपणावर मात केली पाहिजे. मनुष्याचं सर्वप्रथम अधःपतन हे भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याच्या इच्छेमुळेच होते. कारण का? तो अहंभाव, तो खोटा इगो, तो खोटा अहंकार. कारण मी हे केलंय, माझं, त्या मीला बाजूला ठेवणं इज चॅलेंजिंग. आणि यामुळे भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेचा त्याग करतो. अंतःकरणाचा दुसरा दुबळेपणा म्हणजे मनुष्य भौतिक प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची प्रवृत्ती वाढली की पदार्थांमध्ये आणि पदार्थ संग्रह करण्यामध्ये तो आसक्त होतो, कारण मटेरियलिस्टिक होतो. भौतिक अस्तित्वाच्या समस्या या अंतःकरणाच्या दुबळेपणामुळे निर्माण होतात. आणि या अध्यायातील पहिले 5 श्लोक अंतःकरणाच्या दुबळेपणातून मुक्त होण्याच्या विधीचं त्या छाटून टाकायच्या आहेत. ऐकलंय आपण? त्या मुळापासून छाटल्या पाहिजेत. आणि म्हणूनच त्या विधीचं वर्णन केलेलं आहे. आणि उर्वरित अध्यायामध्ये 6 पासून ते शेवटच्या श्लोकापर्यंत पुरुषोत्तम योगाचं वर्णन करण्यात आलेलं आहे, ज्या भगवान पुरुषोत्तमांना आपण जाणतो आहोत. या प्रकारे भगवद्गीतेच्या पुरुषोत्तम योग या 15व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. आपण इथे 15वा अध्याय संपूर्ण केलेला आहे. आणि ज्या भक्तिभावाने आणि ज्या भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे दृढ होणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी काय करायचंय? तो खोटा अहंकार कापून टाकायचा. तो खोटा अहंकार का? कारण माझं आहे, मी आहे, मी बनवलंय. इथे कुठेतरी ती मालकी हक्क आहे, तो मालकी हक्क जरा देऊन टाका. हो, हे भगवंतांचं आहे. तो ग्रॅटिट्यूड आणा, ती कृतज्ञता आणा. सर्वम कृष्णार्पणम, जे काही मिळतंय ते त्याच्या इच्छेमुळे, त्याच्यामुळे. जे काही आपल्याला हे शरीर, अहो जिथे देह सुद्धा आपला नाही हो, त्या देहाचं सुद्धा, देह सुद्धा भगवंतांपासून. मग तिथे बाकी कशाची बात काय? आणि म्हणूनच ही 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 जी काय म्हणतात ना, ही भावना दृढ करणं आणि ही कृष्ण भावना आपण अजून जोपासत जोपासत त्याला इनडेप्थ स्वतःमध्ये पूर्णपणे ती काय म्हणतात ना, त्याला पूर्णपणे त्याला समर्पित करणं आणि पूर्णपणे भगवंतांना शरण जाऊन ती कृष्ण भावना स्वतःमध्ये जोपासणं आणि ते इम्प्लिमेंटेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. काही प्रश्न असतील तर आपण 1-2 मिनिटं घेऊ, कारण मला मीटिंगला जॉईन व्हायला लागेल. 5:30 होती, पण मला आज हा श्लोक अध्याय मात्र नक्कीच पूर्ण करायचा होता. तर असतात ते मीटिंग बराच वेळ असते. तर काही प्रश्न असतील तर आपण घेऊया. पुढच्या वेळेला विचारू. काही वाचून परत चालेल का काही तुम्हाला? शंका आली तर. चालेल आता ना? नाही वाटत आहे. वाचून काही शंका आली तर पुढच्या वेळेला विचारू.